हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा उपक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण अध्याय 12वा भक्तियोगचं अध्ययन करणार आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तु ते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्यासाठी लिहून ठेवली आणि त्यांनी लिहिलेल्या या साध्या सोप्या सरळ भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकत आहोत। श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला आणि झूमच्या द्वारे आपल्याला उपलब्ध करून दिला, त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत। अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकाचा सखोल अर्थ समजावून सांगितला, तसंच माझा अभ्यास सतत सुरू राहावा म्हणून माताजींनी मला प्रोत्साहन दिलेलं आहे। उपस्थित सर्व भक्तांचं स्वागत, तसंच इस्कॉनच्या सर्व टीमला पण धन्यवाद, कारण ज्यांच्या सहकार्याच्या शिवाय आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य होत नाही। तर सर्वांना एकदा सादर प्रणाम आणि आता आपण आजच्या अध्यायाकडे वळूया। तर आजचा अध्याय भक्तियोगाचा अध्याय आहे, अध्याय 12वा आहे आणि ज्याचं नाव श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा असंही आहे, भक्तियोग किंवा श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा। तर 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शन योगाचा जो अध्याय होता, त्यामध्ये आपण बघितलं की भगवान श्रीकृष्णांनी आपल्या विश्वरूपाचं दर्शन त्यांनी अर्जुनाला घडवलं आणि या विश्वरूपामध्ये सर्व देवदेवता यांचा समावेश होता। भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यामध्ये जे काही घडणार आहे हे सर्व विश्वरूपामध्ये अर्जुनाने बघितलं। आता 10व्या अध्यायामध्ये आपल्याला आठवत असेल तर कृष्णांनी त्यांच्या 80हून अधिक विभूतींचं वर्णन करून सांगितलं होतं अर्जुनाला, पण या विश्वरूपामध्ये याहूनही अनेक विभूतींचा समावेश होता हे अर्जुनाने बघितलंय। आता विश्वरूप समाप्त केलं कृष्णांनी आणि त्यानंतर मग ते आपल्या चतुर्भुज रूपामध्ये अर्जुनाच्या समोर आले त्याच्या इच्छेप्रमाणे आणि मग ते द्विभुज रूपामध्ये प्रगट झाले। तर श्रीकृष्णांचं हे जे द्विभुज रूप आहे हे या सर्व रूपांचं उगमस्थान म्हटलं गेलंय। द्विभुज रूपापासूनच विश्वरूप आणि द्विभुज रूपापासूनच चतुर्भुज रूपाची अभिव्यक्ती झालेली आहे, असं आपण तात्पर्यामध्ये वाचलं। तर विश्वरूप हे अति भव्य आहे, अति विशाल असं आहे, पण तरीही ते शाश्वत नाहीये, काही काळापुरतंच आहे। आणि भगवंतांनी हे रूप प्रगट का केलं आणि समाप्त का केलं ह्याचा हे काय होतं त्याच्या मागचं प्रयोजन, तर अर्जुनाची इच्छा होती आणि कृष्णांनी जे द्विभुज रूप आपलं शाश्वत तेही अर्जुनाला दाखवलं, जे सच्चिदानंद रूप आहे। सर्व ऐश्वर्यांनी एकत्रित असं जे विश्वरूप आहे ते प्रगट करून त्याच्यानंतर मग ते द्विभुज रूपामध्ये अर्जुनाच्या समोर प्रगट झाले। म्हणजे या द्विभुज रूपामध्ये हे विश्वरूप सामावून घेतलं त्यांनी। द्विभुज रूप हे कसं आहे, आदी आहे, अनादिरादिर गोविंद सर्व कारण कारणम आपण म्हटलेलं आहे। आता कृष्ण जरी त्यांना देवकी नंदन किंवा देवकीचा पुत्र म्हटलं गेलेलं आहे, तरी देवकी ही जी भगवंतांची माता म्हटली जाते
ती खरं तर भगवंतांची एक श्रेष्ठ अशी भक्त आहे. आणि खरं बघितलं तर भगवंत हेच सर्वांचे माता पिता आहेत. आणि आपण 9व्या अध्यायातला जो 17वा श्लोक होता, अ, त्याच्यामध्ये भगवंत म्हणालेले आहेत बघा, पितामहस्य जगतो माता धाता पितामह. म्हणजे या जगाचा पिता माता आधार किंवा पितामह पण मीच आहे. म्हणजे भगवंतांचे माता पिता कोणीच असू शकत नाहीत, ते सर्वांचे आदी आहेत. पण आपल्या भक्तांच्या वरील विशेष प्रेमामुळे ते त्यांना माता पिता बनण्याची संधी देतात. तर आपण आता आजच्या अध्यायाकडे वळूया. आणि भक्तियोग म्हणजे काय, आणि भक्ताच्यासाठी आपण जसं म्हटलं की जे भगवंत आणि भक्त किंवा भगवंत आणि जीव यांच्यामधलं जे नातं आहे, ज्याचं विस्मरण जीवाला झालेलं आहे, हे पुनर्जागृत कसं करायचं, त्यासाठी हा मार्ग आपल्याला सांगितलाय. त्यासाठी हा भक्तियोग खूप महत्वाचा आहे. तर आपण आता पहिला श्लोक वाचूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे आहे, कृष्ण. हा वाचा. ओम हा ओम माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण हा. माताजी. वाचू पहिला श्लोक. मी हो वाचू अध्याय वाचा. बारावा ताई. भक्ती योग. मी सायली म्हणते. माताजी वाचतायत का? हो चालतं. हा मी वाच म्हणते मी वाचू का? वाच वाच. चालेल. हा. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तम् तेषां के योगवित्तमः. हरे कृष्ण. मी तसं हे वाचू का मग? हे हा, वाचते. अनुवाद वाचा. अर्जुनाने पृच्छा केली, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहे आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात, त्यांच्यापैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आता 11व्या अध्यायातला जो शेवटचा श्लोक होता, जो आपण व्यवस्थितपणे समजून घेतला, ज्याला आपण काय म्हटलं होतं, ते भक्तियोगाचं सार आहे किंवा भगवद्गीतेचं सार म्हटलं होतं. मत कर्म कृत मत परमो मद्भक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु यस मामेती पांडव. आता या श्लोकामध्ये कृष्ण भक्तियोगामध्ये म्हणजे भक्तियोगाचं महत्व तर सांगतात, तसंच त्यांचं द्विभुज रूप हे कसं श्रेष्ठ आहे आणि भक्तासाठी या द्विभुज रूपाची भक्ती करणं कसं सर्वश्रेष्ठ आहे, हे आपल्याला सांगितलेलं आहे. कृष्णांनी काय सांगितलं होतं की हे जे द्विभुज रूपाची प्राप्ती आहे किंवा या रूपाचं जे दर्शन आहे, अर्जुना, हे अत्यंत सुदुर्लभ आहे, असा त्यांनी शब्द वापरलेला होता. आता बघा, भोग प्रवृत्तीपासून दूर होण्यासाठी ज्ञानी असतात. म्हणजे आपण म्हणतो ना, वेगवेगळे मार्ग आहेत. जसा भक्तियोग हा एक मार्ग आहे, तसा ज्ञान मार्ग असाही आहे. तर भोग प्रवृत्तीपासून दूर होण्यासाठी ज्ञानी कसा मार्ग म्हणजे अवलंबतो, तर आपल्या शरीराला तपस्येच्या द्वारे तो पीडा देतो. अहम ब्रह्मास्मी, म्हणजे मी शरीर नसून मी आत्मा आहे, याचं तो वारंवार स्मरण करतो. आणि मग त्यासाठी तो काय करतो, शरीरापासून दूर होण्यासाठी, शरीरापासून काय म्हणतात तो म्हणजे शरीराच्या संकल्पनेपासून दूर होऊन आत्म्याला मानण्यासाठी तो बर्फामध्ये तपस्या करेल, सभोवताली अग्नी पेटवून त्याच्यामध्ये म्हणजे बसून तपस्या करेल, ज्याद्वारे कसं आहे, शारीरिक चेतनेपासून तो दूर होऊन आत्म्याची अनुभूती त्याला येऊ शकते. जो निराकारावरती आसक्त म्हटलाय ना, त्याची ही तपस्या अशीच असते, कठोर अशी तपस्या असते. पुढे 5वा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये कृष्ण म्हणणार आहेत की क्लेशोदिक तरस्तो क्लेशोदिक तरहा तेषाम अव्यक्त आसक्त चेतसा. म्हणजे काय, तर अर्जुन या श्लोकामध्ये जसा आता प्रश्न विचारतोय कृष्णांना की भक्ती कुठल्या रूपाची कृष्णा करायची, तुमच्या विश्वरूपाची करायची की सगुण अशा श्यामसुंदर रूपाची करायची. आता विश्वरूप अर्जुनाने बघितलेलं आहे आणि त्याच्यावर त्याची प्रतिक्रिया काय होती, तर प्रथम बघा, त्याला आनंद झाला होता आणि आश्चर्यही वाटलं होतं ते विश्वरूप बघून. पण त्यानंतर तो भयभीत झाला आणि त्याने कृष्णांना हे सांगितलं की तुम्ही तुमचं हे रूप समाप्त करा. विश्वरूपाचं वर्णनही आपण ऐकलं होतं, असंख्य मुख, असंख्य भुजा, असंख्य नेत्र, असं की ज्याचा आदी नाही, मध्य नाही, अंत नाही, अत्यंत तेजोमय असं विश्वरूप होतं. तर हे जे तेजोमय विश्वरूप होतं, याचं जर का आपण सिमिलॅरिटी बघायला गेली तर ईश्वर साक्षात्काराचे जे 3 टप्पे आपण समजून घेतले होते बघा दुसऱ्या अध्यायामध्ये, तुम्हाला आठवत असतील तर, ब्रह्मण, परमात्मा आणि
भगवान. आता ब्रह्मण, ब्रह्मण म्हणजे काय? कृष्णांच्या तेजोवलय किंवा कृष्णांच्या तेजाचा प्रकाश. तर हे जे विश्वरूप आहे ना, हे ह्याच्याशी साधर्म्य त्याचं दिसतं बघा, या ब्रह्मण स्वरूपाशी. अत्यंत तेजोमय, सहस्त्र सूर्यांचा उदय एकाच वेळी व्हावा एवढं तेज पसरलं होतं, असं वर्णन तिथे आलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की अर्जुन हा कृष्णांचा सखा आहे. म्हणजे सख्य भावात तो जोडलेला आहे. या दोघांमध्ये जे नातं आहे हे सख्य भावामध्ये प्रेमाचे आदान प्रदान होते. पण जेव्हा आता हे विश्वरूप अर्जुनाच्या समोर कृष्ण प्रगट करतात, तेव्हा ही प्रेमाची आदान प्रदान होऊ शकते का या विश्वरूपाच्या बरोबर? नाही. आता आपण म्हटलं होतं ना, कारण कसं आहे, भक्त अपूर्ण पडतो. तर भक्त भगवंतांच्या प्रेमामुळे एखादं फळ घेऊन जातो कृष्णांसाठी किंवा एखादा हार घेऊन जातो. पण विश्वरूप कसं ते चहू दिशेला पसरलेलं, अति भव्य, अति विशाल, किती म्हणून फळं नेणार, किती म्हणून हार अर्पण करेल तो. असंख्य भुजा, असंख्य नेत्र, असं ते तेजोमय असं सर्व व्याप्त विश्वरूप बघून अर्जुन तर भयभीत झालाच. आणि या विश्वरूपाच्या बरोबर जोडून घ्यायला त्याला अवघड वाटू लागलं. सहस्त्र सूर्यांचा उदय एकाच वेळी व्हावा असा तेजोमय म्हणजे त्या प्रकाशाला आपला सखा, जिवलग सखा मानणं आणि त्या प्रकाशाच्या बरोबर प्रेमाची आदान प्रदान करणं, हे आता अर्जुनाला शक्य वाटेन असं झालं. म्हणजे त्याला हे जमेना. आता आपण आधी म्हटलं तसं की जो निराकारावरती आसक्त असतो त्याची तपस्या ही कठोर असते. म्हणून अर्जुन इथे प्रश्न विचारतोय की भक्ती कुठल्या रूपाची करायची कृष्णा? तुमच्या विश्वरूपाची करायची की सगुण अशा श्यामसुंदर रूपाची करायची? आता श्यामसुंदर रूप किंवा जे द्विभुज रूप म्हणूया आपण, हे भगवान स्वरूप ज्याला म्हटलंय, जे कसं आहे, मानव सदृश्य आहे. म्हणजे माणसासारखंच त्याचा अपिअरन्स आहे. 2 हात, 2 पाय, श्यामवर्ण, हातात बासरी घेतलेलं, मयूरपंख धारण केलेलं जे कृष्णांचं मनमोहक रूप आहे, ज्या रूपामध्येच त्यांनी अवतार पण घेतला होता, याला साकार रूप म्हटलं गेलेलं आहे. आणि भक्ती मार्गामध्ये आपल्याला हेच सांगितलंय की भक्त या श्यामसुंदर रूपाचा आश्रय घेतो. जसं आपण अनेक भक्तांची इथे उदाहरणं पण बघितलेली आहेत. काही भक्तांच्या कथा आपण ऐकल्या, जसं गजेंद्र मोक्षाची कथा आपण ऐकली होती. तर गजेंद्राने अंतिम क्षणी भगवंतांना पुकारलं होतं आणि भगवंत येऊन मग त्यांना भक्ताच्या म्हणजे आपल्या भगवत धामामध्ये घेऊन जातात. या अशा कथा आपण ऐकलेल्या आहेत. तर भक्तांच्यासाठी हे श्यामसुंदर किंवा हे जे द्विभुज रूप आहे ना, हे अतिशय प्रिय असतं. तर अर्जुन हा कृष्णांच्या साकार रूपावरती प्रेमाने किंवा सख्यभावाने अनुरक्त झालेला आहे. निराकार रूपावरती तो जोडला गेलेला नाहीये. म्हणून इथे कृष्णांना तो प्रश्न विचारतोय की साकार की निराकाराची भक्ती, यावरती कृष्ण तुम्ही आता आम्हाला सांगा. आणि त्यावरती आता कृष्ण पुढचं आपल्याला सांगतात उत्तर पुढच्या श्लोकामध्ये आपल्याला उत्तरही कृष्ण देणार आहेत. तर अर्जुनाची जी विचारधारा आहे की त्याला कृष्णांच्या साकार रूपाबरोबर जोडून घ्यायला सोपं वाटतंय. आता ही विचारधारा, हे विचार बरोबर आहेत का, हे त्याला प्रत्यक्ष कृष्णांच्याकडून ऐकायचंय. म्हणून हा असा प्रश्न तो कृष्णांना विचारतो की तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न जे झाले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करत आहेत, यामधील अधिक परिपूर्ण कोणाला मानण्यात येते, असा त्याने प्रश्न विचारलाय. आता पुढच्या म्हणजे दुसऱ्या श्लोकामध्ये आपल्याला कृष्णांचं उत्तर आहे बघा. आपण तो बघूया श्लोक आता. हरे कृष्ण. तुला तात्पर्य काही वाचायचंय? नाही, ह्या ह्याच्यातलं नाहीये तात्पर्य. ठीक आहे. श्री भगवानुवाच मय्यावेशमनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया पर्योपेतास्ते मे युक्ततमा मताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जे आपले मन माझ्या साकार रूपावरती स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न असलेले असतात, ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे बघा कृष्ण स्पष्टपणे सांगतायत की जे उपासक साकार उपासनेमध्ये माझ्या बरोबर जोडले गेलेत, माझ्या या स्वरूपाला, साकार रूपाला मानतात, ते माझ्या धामाला येतात. म्हणजे साकार रूपाच्या भक्तीमध्ये श्रद्धापूर्वक जे संलग्न झालेले आहेत तेच श्रेष्ठ आहेत, असं कृष्णांनी सांगितलं. म्हणजे अर्जुनाच्या प्रश्नाचं सरळ उत्तर दिलं कृष्णांनी. जो माझ्या साकार रूपावरती केंद्रित करतो मन, श्रद्धा आणि भक्तिभावानेच मला भजतो, तो योग्यांमधला परमसिद्ध पुरुष म्हटलेला आहे. आता कृष्ण भावना भावित
भक्त बघा सर्व कार्य ही कृष्णांच्या प्रित्यर्थ करीत असतो. कृष्णांना केंद्रस्थानी ठेवूनच तो कार्य करत असतो. त्याचं जीवन तसंच आखलेलं असतं. मग कानांनी तो श्रवण करतो, ते कृष्ण कथेचं श्रवण करतो. बोलतो ते कृष्णांबद्दलच बोलतो. मग गीता मधले श्लोक बोलेल किंवा तो श्रीमद भागवतमच्या बद्दल बोलेल. बाहेर बाजारात काही गेला, काही वस्तू आणण्यासाठी गेला, तर त्या मागचा उद्देश पण तो कृष्णांना त्या अर्पण करायच्या असतात. त्यांच्यासाठी काहीतरी बनवायचं असतं म्हणून तो गेलेला असतो. काही अन्न पदार्थ विकत घेतो कृष्णांना तयार करून अर्पण करण्यासाठी, या म्हणजे त्या उद्देशानेच तो जातो. मंदिरामध्ये जातो तेव्हा तो विविध सेवांमध्ये संलग्न होतो. मग ती मंदिराची सफाई असेल किंवा भोजन पात्र साफ करणं असेल, अर्चविग्रहांना सजवणं असेल, अशा वेगवेगळ्या सेवांमध्ये तो आपल्याला जोडून घेतो. म्हणजे शुद्ध भक्त जे काही करतो ते कृष्णांच्या प्रित्यर्थ करतो. या व्यतिरिक्त आपला वेळ तो कुठेही वाया घालवत नाही. सर्व लक्ष तो कृष्णांवरती केंद्रित करूनच कार्य करतो. म्हणून इथे समाधिस्य कर्म असं श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये म्हटलेलं आहे. हा शब्द वापरलाय, समाधिस्य कर्म. समाधिस्य कर्म म्हणजे काय? अविचलितपणे एकाच ध्येयावरती म्हणजे कृष्णांवरती त्याचं लक्ष केंद्रित झालेलं असतं. कृष्णांना संतुष्ट करावं, कृष्णांना प्रसन्न करावं माझ्या कार्याच्या द्वारे, माझ्या सेवेच्या द्वारे, हा हेतू घेऊनच तो सर्व कार्य करत असतो. आता कृष्णांच्या साकार रूपाची पूजा, साकार रूप म्हणजे द्विभुज रूप, ज्याला आपण श्याम सुंदर रूप म्हटलेलं आहे. म्हणजे नक्की काय? तर आता इथे इस्कॉन मध्ये तुम्ही बघा, मंदिरामध्ये ज्या मूर्ती असतात ना त्यांना अर्च विग्रह असं म्हणतात इथे. तर हे अर्च विग्रह स्थापन केले जातात तिथे मंदिरामध्ये. कोणी केलेले असतात? हे जे परंपरेतून आलेले जे गुरु असतात ना त्यांनी ह्या अर्चविग्रहांची स्थापना केलेली असते. आणि हे जे परंपरेतून आलेले गुरु असतात हे शुद्ध भक्त असतात कृष्णांचे. आणि असे शुद्ध भक्त कृष्णांची प्रार्थना करतात की तुम्ही या अर्चविग्रहांमध्ये स्थित व्हा आणि सर्व भक्तांचं मार्गदर्शन करा. आता कृष्ण आपण म्हणतो अतिशय भक्तवत्सल आहेत. शुद्ध भक्ताने काही त्यांच्याकडे मागितलं तर ती त्यांची इच्छा ते पूर्ण करतात. त्यामुळे कृष्ण या अर्चविग्रहांमध्ये स्थित असतात आणि भक्तांची प्रार्थना ऐकतात. आता आपण जेव्हा अशा मंदिरामध्ये जातो, काही कृष्णांना प्रार्थना करतो, तेव्हा कृष्ण आपली प्रार्थनाही ऐकतात भक्ताची. आता हे आपण 10वा अध्याय बघितला, 11वा अध्याय बघितला. कृष्णांच्या विभूती किंवा त्यांची ऐश्वर्य आपल्याला माहिती आहेत. कृष्णांच्या अचिंत्य शक्तीची वर्णनं आपण ऐकलेली आहेत. तर त्यांच्यासाठी या अर्चविग्रहांमध्ये स्थित होणं हे काही कठीण नाहीये. पण आपला विश्वास नसतो. जेव्हा बघा आपण या अर्चविग्रहांच्या समोर मंदिरामध्ये उभं असतो तर त्यावेळेला प्रत्यक्ष आपल्या समोर कृष्ण आहेत असं आपण मानत नाही. मग आपण कोणाकडे बोलत असतो, कधी मोबाईल आपला चेक करत असतो. तर आता विचार करा, प्रत्यक्ष कृष्ण जेव्हा समोर असतील तेव्हा आपण हे सर्व करू का? हा, तर इथे लक्षात ठेवलं पाहिजे की परंपरेतून आलेले गुरु हे म्हणजे शुद्ध भक्त असतात. भक्तीच्या नियमांचं काटेकोरपणे ते पालन करत असतात. आणि त्यामुळे त्यांनी प्राणप्रतिष्ठा केलेले हे अर्च विग्रह अत्यंत जागृत असे असतात. शुद्ध भक्तांची प्रार्थना या अर्चविग्रहामध्ये स्थित कृष्ण ऐकतात. आणि जसं आपल्याला माहितीये की शुद्ध भक्ताने कृष्णांना विनंती केली काही करण्याची, तर कृष्ण भक्ताची इच्छा पूर्ण करतातच आणि त्यामुळे ते अर्चविग्रहात स्थित असतात. आता मूर्ती आणि अर्चविग्रह यामध्ये हाच फरक आहे. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कोणी केली किंवा भक्तीच्या नियमांचं काटेकोरपणे तिथे पालन केलं जातं का, हे सगळे प्रश्न उभे राहतात. तर अशा भक्ती नियमांचं पालन जिथे काटेकोरपणे होत असतं तिथे अर्चविग्रह त्या अर्चविग्रहामध्ये कृष्ण स्थित असतात असं म्हटलेलं आहे. आणि ते भक्तांना मार्गदर्शन करत असतात, त्यांची प्रार्थना ऐकतात. तर श्रीला प्रभुपाद हे आपल्याला समजावून सांगताना पोस्ट पेटीचं त्यांनी उदाहरण दिलेली, ज्याला लाल आपण पेटी म्हणतो ना पोस्टाची. तर बघा तुम्हाला आठवत असेल काही वर्षांच्या पूर्वी म्हणजे या पोस्टाच्या पेट्या रस्त्याच्या कडेला लागलेल्या असत. आणि तेव्हा मग आपण म्हणजे एकमेकांच्या संपर्कात राहण्याचं पत्र पाठवणं हे एकमेव साधन होतं त्यावेळेला, फोन आणि पत्र पाठवणं. तर जेव्हा अशा सरकारमान्य पोस्ट ऑफिसद्वारे हे पेट्या लावल्या जात असत आणि आपण मग या लाल पेट्या म्हणजे पत्रपेट्यामध्ये जेव्हा पत्र टाकत असू तेव्हा मग ती योग्य पत्त्यावरती पोहोचवली जात असत. पण आता कल्पना करा की कोणी एका मुलाने खेळण्यामधली एखादी पत्रपेटी बनवली आणि अगदी हुबेहूब तशीच दिसणारी आणि तशीच रस्त्याच्या कडेला त्याने लावली आणि आपण त्यामध्ये नेऊन पत्र टाकलं, तर ती योग्य पत्त्यावरती पोचेल का ते पत्र? तर नाही पोचणार अर्थात, कारण ती सरकारमान्य व्यवस्था नाहीये.
तसंच म्हणजे असे शुद्ध भक्त ज्या वेळेला कृष्णांची या अर्चविग्रहांची प्राणप्रतिष्ठा करतात, जे परंपरेतून आलेले आहेत, आणि मग जेव्हा भक्त अशा मंदिरामध्ये जातात, तिथे कृष्णांची सेवा करतात, स्तुती करतात, या अर्चविग्रहांना फूल फळ अर्पण करतात, तर मग या अर्चविग्रहामध्ये स्थित असलेले कृष्ण भक्तांनी केलेल्या प्रेमपूर्वक सेवेचा स्वीकार करतात. मग हा अर्चविग्रह आता दगडाचा असू शकतो, लाकडाचा असेल, किंवा पंचधातूंचा म्हणतात तसा असेल, पण तरी शुद्ध भक्तांनी केलेल्या प्रार्थनेमुळे कृष्ण या अर्चविग्रहामध्ये स्थित असतात. आपण समजतो की काय, हे लाकडाचीच मूर्ती आहे, पंचधातूची आहे, याच्यामध्ये काही जिवंतपणा नाहीये. पण असं नाहीये हे आपण आता समजून घेतलं. कृष्ण हे आपल्या शुद्ध भक्ताची इच्छा मान्य करून या अर्चविग्रहामध्ये स्थित असतात. आपण म्हणतो की मंदिरामध्ये जाऊन आपण कृष्णांचं दर्शन घेतलं, पण खरं तर कृष्णांची इच्छा असल्याशिवाय आपल्याला ती प्रेरणाच मिळणार नाही की मंदिरामध्ये आपण जावं म्हणून. तर त्यामुळे सगुण साकार अशा रूपाची उपासना ही परिपूर्ण असते, असं कृष्णांनी इथे आता अर्जुनाला सांगितलेलं आहे. पण हे जे निर्विशेषवादी असतात, जे निराकारावरती आपलं लक्ष केंद्रित करतात, ते ब्रह्म किंवा ब्रह्मज्योतीवरती ध्यान करतात. आता ही पद्धत कशी अवघड आहे याबद्दल पण कृष्णांनी सांगितलेलं आहे. म्हणजे इथे पहिल्यांदा कृष्णांनी सांगितलं की माझ्या सगुण रूपाची भक्ती ही अधिक श्रेष्ठ आहे. मग सगुण रूपाची भक्ती म्हणजे काय? मंदिरामध्ये जाऊन केलेल्या अर्चविग्रहाची सेवा, हे आपण समजून घेतलं. म्हणजे हे निराकारवादी असतात, जे आता निराकार म्हणजे कृष्णांच्या काय म्हणतात ते साकार आणि निराकारावरती लक्ष आपलं केंद्रित करतात. त्यांची काय स्थिती असते, ते कोणावरती नक्की कुठल्या फॉर्मची सेवा करतात हे आपल्याला समजेल. तर कृष्ण आता पुढच्या ह्याच्यामध्ये सांगतील की निराकाराच्या उपासनेने पण माझी प्राप्ती होते असं कृष्ण म्हणालेत. पण हा मार्ग कसा आहे? अवघड आहे. साकार रूपाची उपासना करणं ही अधिक परिपूर्ण आहे, आणि निराकाराची उपासना आता कशी अवघड आहे हे कृष्णांनी अर्जुनाला पुढच्या श्लोकामध्ये 3ऱ्या आणि 4थ्या सांगितलेलं आहे. आता तो बघूया आपण. हरे कृष्ण. हा. ये त्वक्षरं निर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थं मचलं ध्रुवम्. हरे कृष्ण. दोन एकत्र आहेत ना? हो हो. एक दुसराही वाच, तिसरा चौथा हो हा, हो, 3 तिसरा आणि 4 चौथा एकत्र एकत्र आहेत. वाचा. वाचते. हरे कृष्ण. संनियमेन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठायी समबुद्धी ठेवून अव्यक्त, इंद्रियातीत, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्णांनी अर्जुनाला त्याच्या प्रश्नाची दुसरी बाजू सांगितली. अर्जुनाचा प्रश्न काय होता की साकार रूपाची भक्ती करायची की निर्विकार रूपाची भक्ती करायची. तर साकार रूपाबद्दल त्यांनी आधीच्या श्लोकामध्ये सांगितलं, 2ऱ्या श्लोकामध्ये. आता 3ऱ्या आणि 4थ्या श्लोकामध्ये निर्विकाराबद्दल कृष्ण सांगतात. की कृष्ण इथे काय म्हणतात की ब्रह्मज्योतीवरती जे ध्यान करतात किंवा माझ्या निराकार रूपावरती जे आसक्त असतात त्यांना सुद्धा माझी प्राप्ती होते, पण कधी? अनेकानेक जन्मानंतर. आता ब्रह्मज्योतीवरती जे ध्यान करतात त्यांचा मार्ग सोपा नाहीये बघा. त्यांना इंद्रिय संयमन करावं लागतं, सर्वांच्या ठिकाणी समबुद्धी ठेवावी लागते. इंद्रिय संयमनाचा मार्ग म्हणजे कुठला? अष्टांग योगाचा मार्ग. आता हा मार्ग करायला किती, आचरण करायला किती अवघड आहे हे आपण 6व्या अध्यायामध्ये सगळं वर्णन ऐकलेलं आहे. म्हणून कृष्ण इथे सांगतात की हा निर्विशेषवाद्यांचा मार्ग कसा आहे? दुस्तर किंवा अवघड आहे. आणि या मार्गावरती आपण एकटेच वाटचाल करत असतो. पण भक्ती मार्ग कसा आहे? या मार्गावरती कृष्ण स्वतः भक्तांची सहायता करतात. आता हे जे निर्विकारवादी असतात ना, हे ब्रह्मज्योतीवरती ध्यान करतात. आता हा प्रकाश, ज्याला ब्रह्मण म्हणजे प्रकाश म्हटलं आपण, या बघा, या ब्रह्मणाला काही आकार नाही, त्याला रूप नाही.
म्हणजे ज्याला आपण अव्यक्त असं म्हणतो, म्हणजे इंद्रियांच्या आकलनाच्या पलीकडे हे सर्व आहे. अव्यक्त सर्वव्यापी जरी असलं तरी अचिंत्य आहे, ज्याची आपण कल्पना करू शकत नाही. तर त्यामुळे हा मार्ग सोपा नसतो. आता निराकारवादी प्रत्यक्षपणे कृष्णांची उपासना न करता अप्रत्यक्षपणे पण तेच उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत असतात. कृष्णांना प्राप्त करणे ही अनेक जन्मांची गोष्ट आहे, प्रदीर्घ तपस्या म्हटली गेलेली आहे. आणि कृष्ण इथे सांगतात की ही निर्विशेष रूपाच्या वरती लक्ष केंद्रित करून माझा साक्षात्कार करून घेण्याची पद्धत ही अत्यंत कठीण आहे. इंद्रियांना मनाला संयमित करून मी शरीर नसून मी आत्मा आहे असा विचार सतत मनात ठेवून शारीरिक चेतनेपासून दूर होत अनेक जन्म म्हणतात तसे लागून ते माझ्यापर्यंत पोहोचू शकतात. आता अनेक जन्म अशी खडतर साधना करून करण्यामध्ये ते यशस्वी झाले तर अंततः ते माझ्यापर्यंत पोहोचतील असं कृष्ण म्हणाले. आता जे श्रीला प्रभुपाद यांचे जे गुरु होते भक्ती सिद्धांत सरस्वती, ते एक गोष्ट सांगत असत, हा मार्ग कसा खडतर आहे हे समजून घेण्यासाठी. तर ते म्हणत असत की एक म्हणजे एक गोष्ट सांगताना ते सांगत की एक माणूस होता ज्याची पत्नी माहेरी गेलेली होती. आणि हा माणूस आपल्या पत्नीकडे जायचं ठरवतो तिच्या माहेरी तिला भेटायला. मग तो गावामध्ये जातो आणि त्याच्या सासऱ्यांचं घर नक्की कुठे असतं हे त्याला माहिती नसतं. आणि तो पत्ता विचारायला संकोच करतो. आणि कसं विचारायचं सासऱ्यांना की तुमचं घर कुठे आहे. मग तो काय करतो की काढेन मी शोधून म्हणतो, मला साधारण विचारून मी शोधून काढेन. पोचतो गावामध्ये. आता त्याला माहिती असतं की सासऱ्यांची खूप मोठी डेअरी आहे आणि अनेक गायी म्हशी त्यांच्या मालकीच्या आहेत. आता हा जेव्हा गावी पोचतो बसमधून उतरतो तिथे समोर त्याला काही गायी चरताना दिसतात. आता एका गायीची तो शेपटी पकडतो आणि अचानकपणे हा शेपटी पकडल्याने ती आता गाय जोरात इथे तिथे धावू लागते, लाथा पण मारते. आणि ह्याला लागतं पण, थोडस रक्त पण येतं, खरचटतं आणि फरफटत तो त्या गायीच्या मागे आता तिथेच म्हणजे काही झालं तरी तो शेपटी मात्र ती सोडत नाही. आता गाय जिथे जाते तिच्या मागे हा धडपड तसाच पोचतो. शेवटी गाय गोठ्यापर्यंत पोचते जो त्यांच्या सासऱ्याचा असतो. तर तिथे पोचल्यानंतर तो विचारतो की यांचं मालकांचं घर कुठे, तर ते तिथेच असतं घर. घरी पोचतो. आता रस्त्यात अनेक लोक त्याला हे गायीची शेपटी पकडून पळताना बघतात. त्यांना काय वाटतं की हा गाय चोरून नेतोय, गायीला म्हणजे आपल्या नियंत्रणाखाली आणायला बघतोय. तेही त्याला मारतात, कोणी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो. पण या सर्वांच्या पासून आपला बचाव करीत कसा तरी आता हा तिथे गोठ्यापर्यंत पोचतो आणि तिथून तो घरी पोचतो. खूप लागलेलं असतं, खरचटलेलं असतं. आता भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणतात की हा माणूस आता पोचला घरी, पण सरळ मार्गाने नाही तर अत्यंत अवघड मार्गाने पोचला. तसाच हा निराकारवाद्यांचा मार्ग आहे, अतिशय अवघड. म्हणजे भगवंतांची प्राप्ती होईल पण अनेकानेक जन्मानंतर होईल. भगवंतांची प्राप्ती भक्ती मार्गानेही सहजपणे होऊ शकते. तो मार्ग सोडून विनाकारण कठीण मार्गाचा अवलंब करतात आणि अत्यंत क्लेश सोसतात. म्हणून बहुनाम जन्मनाम अंते म्हटलेलं आहे, ज्ञानवान मा प्रपद्यते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा. हाच फरक आहे ज्ञानमार्ग आणि भक्ती मार्गामध्ये. ज्ञानमार्गामध्ये व्यक्ती विचार काय करतो की मी प्रथम ज्ञान प्राप्त करेन, परमसत्याचा शोध घेईन, शोधून काढेन परमसत्य काय आहे. आणि असे ज्ञानी निराकार ब्रह्म किंवा ब्रह्मज्योतीच्या साक्षात्कारापर्यंतच पोचू शकतात. 3 साक्षात्कार म्हटलं ना आपण, ब्रह्मण, परमात्मा आणि भगवान. सच्चित आनंद, तर हा जो ज्ञानयोगी असतो तो सत स्वरूपाच्या साक्षात्काराच त्याला अनुभूती होऊ शकते. याच्या पुढे तो प्रगती करू शकत नाही. तर हे जे ब्रह्मण आहे, कृष्णांच्या भोवतीचं आवरण आहे किंवा तेजोवलय म्हणूया, या तेजो वलयामुळे भगवंत आवृत्त आहेत. ज्ञानी या वलयापर्यंतच पोचू शकतो. पण जे शुद्ध भक्त असतात, भगवंतांवरती पूर्ण श्रद्धा ठेवतात, भक्ती मार्गामध्ये संलग्न होतात, अशा शुद्ध भक्तांसाठी भगवंत स्वतःच हे आवरण दूर करतात आणि आपल्या जे भगवान स्वरूपाचं साक्षात्कार आहे, जे दर्शन आहे ते भक्ताला देतात. शुद्ध भक्तांनाच भगवान स्वरूपाचा किंवा पूर्ण सत्याचा साक्षात्कार होऊ शकतो, जो सच्चित आनंद स्वरूपाचा आहे. आता हा ज्ञानी ज्ञानी कसा आहे, भगवंतांनी दिलेलं ज्ञान त्वरित जसंच्या तसं मानत नाही. भगवंतांना पूर्ण शरणागतही तो होत नाही, भक्ती मार्गामध्ये संलग्न होत नाही. त्यामुळे पूर्ण सत्याचा साक्षात्कार त्याला होत नाही. त्याच्यासाठी भगवंत ब्रह्मज्योतीच्या आवरणाखालीच राहतात, म्हणजे आवृत्त राहतात नेहमी. तेवढ्या साक्षात्कारापर्यंतच तो प्रगती करू शकतो.
आता बघा, जसं कोणी आता सर्वसामान्य एखादा व्यक्ती असेल भारत देशाचा आणि त्याने विचार केला की आपल्या देशाच्या पंतप्रधानाची भेट व्हावी अशी त्याची इच्छा असेल, तर ते काही शक्य होत नाही. म्हणजे आपल्या पंतप्रधानांचे जे काही अ, काय म्हणूया, त्यांना असिस्टंट म्हणूया किंवा त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांची भेट एखाद्या वेळेला तो घेऊ शकेल, पण सरळ सरळ जाऊन पंतप्रधानांना भेटणं हे काही सामान्य व्यक्तीसाठी शक्य नसतं. परंतु आता विचार करा, कुठल्या व्यक्तीने काही असामान्य कार्य केलेलं आहे आणि त्याची प्रगती, म्हणजे त्या असामान्य कार्यामुळे अनेकांना, देशातल्या लोकांना त्याचा लाभ पण होतोय. देशाच्या प्रगतीमध्ये अशा व्यक्तीचा खूप मोठा हातभार लागलेला आहे. तर मग पंतप्रधान त्याला स्वतःच बोलवून घेतील आपल्या भेटीसाठी, त्याचा सत्कार इत्यादी करतील. हम्म. तसंच आता हे साधारण प्रजेमधला हा जीव आहे, जो निराकार ब्रह्मापर्यंतच जाऊ शकतो. पण ज्याने भगवंतांच्यासाठी काही खास सेवा केली असेल, भगवंतांच्या शुद्ध भक्ताची सेवा केलेली असेल, त्यांच्याशी जोडलेला असेल, भक्ती कार्यामध्ये संलग्न असेल, तर भगवंत स्वतः त्याला आपल्या जवळ बोलवतात. म्हणजे भगवंत प्रसन्न होऊन अशा भक्ताला आपलं दर्शन देतात. तर हे आपण म्हणजे इथे समजून काय घेतलं, साकार रूपाची भक्ती ही सोपी का म्हटलेली आहे आणि जो निराकारवाद्यांचा मार्ग आहे तो अवघड का म्हटलेला आहे, हे आता आपल्याला 3 आणि 4 या श्लोकापर्यंत समजलं. खूप छान आता आपण उदाहरण 5. आहे. हा, आता हे उदाहरण दिलं की बघा आपल्याला ते समजतं, हो ना, समजत की हा, हो. गोष्ट नाहीतर छान होती. नेमकं का अवघड आहे हे नाही समजत. हम्म. गोष्ट आणि कारण लक्षात प्राप्ती राहण्यासारखी आहे. दोन्ही मध्ये होते. हा, म्हणजे हो. हे पण विशेष आहे की दोन्ही आणि मार्गांनी जा, प्राप्ती हो, होणार. हो, पण एक हो. कसा वळसा वळसा घालून आलेला मार्ग आहे, शेवटी हम्म. तिथेच पोचणार आहे. आणि हम्म. अनेक जन्मामध्ये परत पतनाची पण शक्यता आहे, ती हा, नाकारू शकत नाही आपण. हा, पण हा. भक्ती मार्ग तसा नाहीये. भक्ती कृष्ण जपून ठेवतात, पुढच्या वेळेला परत तशी संधी देतात त्या जन्मामध्ये, आणि तिथून तो प्रगती करू शकतो. बरोबर हा, आहे. आता 5वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरव्याप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्यांचे मन परमसत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. आता इथे बघा, अतिशय दुष्कर असते म्हणजे खूप अवघड असते. आता या श्लोकामध्ये भक्तियोग आणि ज्ञानयोग यातला फरक सांगितलेला आहे. तर जे निराकार ब्रह्म प्राप्त करण्याच्या मार्गावरती आहे त्यांना आपण म्हटलं ज्ञानयोगी म्हटलं जातं. आणि जे पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये जोडलेले असतात त्यांना भक्ती योगी म्हटलं जातं. आता ज्ञानयोगाचा मार्गही शेवटी भगवंतांकडेच जाणारा असला तरी क्लेशदायक असतो. अनेक जन्म त्याला लागू शकतात पोचेपर्यंत. आणि आता आपण बद्ध आत्मा म्हटले जातो, आणि बद्ध आत्मा असल्याने असा विचार करणं की आपण शरीर नसून आपण आत्मा आहे, हे आपल्याला अवघड जातं. कारण अनादी कालापासून आपण आपल्याला शरीरच मानत आलेलो आहे. तर त्यामुळे आपण शरीर नाही हे सिद्धांत रूपाने मानणं हे जीवासाठी खूप कठीण म्हटलं गेलेलं आहे. आता रोजच्या जीवनात पण बघा, आपण आपली दिनचर्या कशी ठरवतो, ज्याने आपल्या शरीराला आराम मिळेल. म्हणजे ज्या सर्व सुखसोयी आपण घरात केलेल्या असतात, त्यामुळे आपल्या शरीराला आराम मिळणं हे आपलं त्याच्यातला मुख्य हेतू असतो. तर त्यामुळे भगवंत निराकार आहेत मानून निराकारावरती ध्यान केंद्रित करणं हे अवघड आहे. या उलट भक्ती मार्ग कसा म्हटला गेलेला आहे, तो सुलभ आहे, आचरण करायला सोपा आहे. आता कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग अशा जिन्याच्या पायऱ्या न चढता भक्तियोग हा लिफ्ट सारखा म्हटला जातो. म्हणजे काय, आता आपण लिफ्ट मध्ये प्रवेश करतो बघा, बटन दाबलं की पटकन तो मग 20व्या मजल्यावरती, 40व्या मजल्यावरती, किती उंच बिल्डिंग असू देत, आपल्याला तो पटकन लिफ्ट पोहोचवते. जिन्याच्या पायऱ्या चढून जाण्याची आपल्याला आवश्यकता उरत नाही. आता या पायऱ्या चढणं आणि त्या मजल्यावरती पोचणं म्हणजे मग कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग असे टप्पे गाठून तिथे पोचणं असं झालं, ज्याला खूप वेळ अर्थात लागू शकतो, म्हणजे अनेक जन्म लागू शकतात. पण जो भक्त असतो, ज्याने कृष्ण भावनेचा स्वीकार आपल्या जीवनात केलेला असतो,
तो शुद्ध भक्तांचा आश्रय घेऊन या भक्ती मार्गामध्ये संलग्न होत गुरूंची शरणागती घेत भगवंतांना समर्पित होत क्षणार्धात वरती पोचतो आणि प्रगती करतो. जसा लिफ्टचा वापर केलेला आहे व्यक्तीने तसा. तर भगवंतांनी कसं प्रत्येक जीवाला एक आंशिक स्वातंत्र्य दिलंय. याचा वापर करून मनुष्य ठरवतो की आपल्याला निराकाराच्या साक्षात्काराचा क्लेशदायक मार्ग अवलंबवायचा आहे की सहज सुलभ भक्ती योगाचं आचरण करायचंय. आता कृष्णांनी तर सांगितलं की प्रत्येक जीवासाठी कृष्ण भावना म्हणजे भक्ती मार्ग हा सर्वोत्तम मार्ग आहे. मग हे लक्षात ठेवून कृष्णांची वाणी प्रमाण मानून कलियुगामध्ये आपण निराकारावरती जर का ध्यान करू लागलो ना तर हा मार्ग आपल्याला फार म्हणजे काय अवघडच म्हणजे आपल्याला हे होईल सिद्ध होईल आणि आपल्यासाठी तो हितकारक ठरणार नाही. भक्ती मार्गामध्ये कृष्णांच्या साकार रूपावरती भक्त केंद्रित करतो आपण म्हणजे लक्ष केंद्रित करतो आणि त्याप्रमाणे त्यांच्या सेवेमध्ये तो संलग्न होतो. मग आपण म्हटलं की कृष्णांना फूल अर्पण करतो, फळ अर्पण करतो, जप करतो साकार रूपासाठी. हे करत असताना या गोष्टीचा लाभ बघा इतरांना पण मिळतो. कारण हरिनामाचा हा प्रभाव आहे ज्याच्या पण कानावरती ते पडेल त्याचं शुद्धीकरण होणारच आहे. जसं आता एक भक्त आहे घरामध्ये, आपणच धरून चाला, आपण जप करतोय, पण आपण जप करत असताना आपण 6व्या अध्यायामध्ये जर का तुम्हाला आठवत असेल तर आपण लक्षात घेतलं होतं जप करताना आपल्याला किती म्हणजे आवाज तर आपल्याला स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजात तो केला पाहिजे. मग तोंडाने बोलायचं, कानाने ऐकायचं. आता हा जप ज्यांच्या ज्यांच्या कानावरती पडतो त्यांच्यामध्येही हे शुद्धीकरण घडून येतं. तसंच एखाद्या आपण ज्या झाडाचं फळ अर्पण करतो, फूल अर्पण करतो कृष्णांना, त्या झाडालाही त्याचा लाभ मिळत असतो. म्हणजे साकार रूपाची भक्ती करत असताना आपण इतर जीवांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेत असतो. पण हा निराकाराची भक्ती किंवा उपासना ही अशी नाहीये, त्याच्यामध्ये काही इतरांना लाभ होत नाही. तर श्रीला प्रभुपाद एकदा वॉक करायला गेले होते पार्कमध्ये आणि ते गाडीतून उतरले. त्यांच्याबरोबर त्यांचे इतर शिष्यही होते आणि वॉक करत असताना श्रीला प्रभुपादांनी एक प्रश्न विचारला आपल्या सर्व शिष्यांना की एखादं बाळ आहे किंवा पिल्लू आहे एखाद्या प्राण्याचं, ते आपण इथे तिथे जाऊ शकत नाही. मग एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी त्या बाळाला किंवा त्या पिल्लाला घेऊन जाण्याचे मार्ग कुठले आहेत? तर प्रभुपाद आपल्या शिष्यांकडे बघत म्हणाले की तुम्हाला माहिती आहे का याबद्दल काही? तर शिष्य म्हणाले नाही. मग प्रभुपादांनी सांगितलं की 2 मार्ग आहेत, एक माकडाची पद्धत असते आणि एक मांजराची पद्धत असते. माकडाचं पिल्लू हे आईच्या पाठीवरती चढून बसतं आणि पिल्लू आपल्या आईला दोन्ही हातांनी घट्ट धरून बसलेलं असतं आणि पिल्लाची आई काय करत असते तर तिच्या दोन्ही हातांचा वापर करून ती झाडाच्या फांद्या पकडून इथून तिथे जाते. तर जिथे आई जाईल पोटाला घट्ट पकडल्यामुळे ते पिल्लूही तिच्या बरोबर जातं. पण आई तिच्या दोन्ही हातांचा वापर हे झाड पकडण्यासाठी करते आणि पिल्लू मात्र आपल्या स्वतःच्या ताकदीने आईला घट्ट धरून बसलेलं असतं. पिल्लाची पकड जर का ढिली झाली तर ते पडूही शकतं कारण आईने पिल्लाला पकडलेलं नसतं. आता या उलट मांजर आहे बघा, मांजर आपल्या लहान पिल्लांना तोंडातून अगदी हळूवारपणे पकडून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवतं. अगदी सुरक्षितपणे पिल्लांना आपले दात लागणार नाहीत ही काळजी घेत तिकडून तिकडे घेऊन जातं आणि पिल्लू निर्धास्तपणे राहतं. माकडाचं पिल्लू मात्र कसं असतं, आईने पकडलं नसल्यामुळे स्वतःच्या ताकदीवरतीच ते आईला बिलगलेलं असतं. तर हे सांगून श्रीला प्रभुपाद म्हणाले हा फरक आहे साकार आणि निर्विकार रूपाची उपासना करण्यामध्ये. भक्त हा कसा आहे मांजराच्या पिल्लासारखा आहे, कृष्ण भक्ताची काळजी घेत असतात. पण निराकार ब्रह्मज्योतीवरती जेव्हा ध्यान केलं जातं तेव्हा ती जबाबदारी पूर्णपणे त्या योगीची असते. आता कुठल्याही भक्ताला भगवंतांकडे तत्काळ किंवा सोप्या मार्गाने जाणं आणि प्रत्यक्ष रूपाने जाणं हे जास्त मार्गाने जाणं म्हणूया हे जास्त सोपं असतं. म्हणजे जसा भक्त आपण म्हटलं अर्चविग्रहांची सेवा करतो आणि अर्चविग्रहामध्ये स्थित भगवंत या सेवेचा स्वीकार करतात. सर्व शक्तिमान आहेत भगवंत, त्यामुळे ते अर्चविग्रहामध्ये स्थित असतात ज्याद्वारे सहजपणे भक्ताला त्यांची सेवा करण्याची संधी मिळू शकते आणि भक्तिमय सेवा करीत आपल्या गुरूंच्या किंवा इतर शुद्ध भक्तांच्या मार्गदर्शनाखाली या अर्चविग्रहांना वंदन करून त्यांच्या नाम गुण रूप लीला यांचं श्रवण तसंच भगवत प्रसाद ग्रहण केल्याने भगवंतांची अनुभूती या भक्ताला येऊ शकते, अगदी सहजपणे येऊ शकते. पण निर्विशेषवादींचा मात्र मार्ग हा अकारणच क्लेशदायक मार्गाचा त्यांनी अवलंब केलेला असतो. अत्याधिक परिश्रम ते करतात आणि तरीही अंतिम परिणामाची शाश्वती नसते. आणि भक्त मात्र कसे दोन्ही हात उंचावून बघा हरे कृष्ण म्हणून कृष्णांना पुकारतो आणि भगवंत त्यांना आपल्या धामी घेऊन जातात.
म्हणजे समर्पित असतात पूर्ण. आता आपण 6वा आणि 7वा बघूया. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठायी मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे 2 श्लोक खूप महत्वाचे आहेत. या श्लोकामध्ये भगवंतांनी दिलेलं हे वचन आहे बघा, येतु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य. म्हणजे जे आपल्या सर्व कर्मांचा त्याग माझ्यासाठी करतात. म्हणजे आता भक्त बघा, अन्न खातात तर मला अर्पण करून खातात, घर बनवतात तर माझ्यासाठी स्थान तयार करतात जिथे माझी आरती करू शकतील, पूजा करू शकतील. त्यांच्याकडे बाग असेल तर त्यामध्ये ते फूल इत्यादी उगवून त्यांचा हार मला अर्पण करतात. पैसे कमावतात तर त्यातला काही भाग माझ्या सेवेमध्ये वापरतात. 24 तासातले काही तास माझं नाव जप याचा म्हणजे नामाचं जप करतात. मी सांगितलेल्या विधिविधानांचं पालन करतात, शास्त्रांचं पठण करतात. म्हणजे आपल्या सर्व कर्मांचा त्याग ते माझ्यासाठी करतात. म्हणून म्हटलेलं आहे, येतु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य. आता पुढचे शब्द आहेत बघा, अनन्येन एव योगेन. अनन्येन एव योगेन म्हणजे अनन्य भक्तीद्वारे माझ्या बरोबर योग म्हणजे जोडून घेतात. अनन्य म्हणजे इतर कोणाची नाही, माझीच भक्ती करतात. वेगवेगळ्या इच्छा घेऊन देवी देवतांकडे न जाता माझ्याकडे येतात. काही झालं तरी माझ्याचकडे येतात. मग माम ध्यायंत उपासते म्हणजे माझ्यावर ध्यान करतात. आणि मग कृष्ण पुढे म्हणतात की आता बघा की तेषाम अहम समुद्धरता म्हणजे मी स्वतःच त्यांचा अशा वेळी उद्धार करतो. मग कशातून उद्धार करतो? तो मृत्यू संसार सागरात म्हणजे या मृत्यूच्या संसार सागरातून. भवामी न चिरत पार्थ म्हणजे मी त्वरित येतो उद्धार करण्यासाठी. मय्या वेशित चेतसा म्हणजे कारण त्यांचं चित्त हे माझ्यावरती स्थिर असतं. बघा, समजायला अत्यंत सोपं आहे. आता विचार करा, आपण हे उदाहरण लेवल 1च्या ह्याच्यामध्ये घेतो की कोणी उत्कृष्ट पोहणारा असेल आणि तो कुठल्या महासागरात अडकलेला असेल आणि या खवळलेल्या महासागरामधून स्वतःच्या बळावरती तो निघू शकत नाही. पण कृष्णांना जर का तो म्हणजे शरण गेला तर तो विनाविलंब म्हणजे त्या भक्ताची सुटका करून घ्यायला कृष्ण येतात. संसार रूपी भवसागरातून कृष्णच त्याची सुटका करू शकतात. तर जसं आता आपण हल्ली पावसाळ्याच्या दिवसात बघा टीव्हीवरती अनेक बातम्यांमध्ये बघतोय कुठे पूर आलेला आहे आणि तिथे अडकलेल्या लोकांना वाचवण्याच्यासाठी कधी हेलिकॉप्टरने बचाव कार्य वगैरे केलं जातं. त्यावेळेला जशी म्हणजे कृष्णांना मदतीची हाक भक्त देतात तेव्हा तेही येतात. शरणागती घेतली पाहिजे तेव्हा रक्षणाला धावून येतात. हात उंचावून जसं म्हणतो ना आपण, एखाद्याला गन दाखवली तर कसं म्हणजे तो शरणागत येतो तुम्हाला. तेच भक्त करतात, हात उंचावून दाखवतात आणि कृष्ण मदतीला धावून येतात. तर या श्लोकाद्वारे कृष्ण हे सांगतायत आपल्याला की त्यांच्या धामाची प्राप्ती होण्यासाठी क्लेशकारक असा निर्विकार उपासनेच्या मार्गाचा अवलंब करण्याची मुळीच भक्ताला आवश्यकता नाही. जशी आपण समुद्रामध्ये अडकलेल्या या माणसाचं उदाहरण घेतलं की त्याने आपण कितीही धडपड केली तरी तो स्वतःला वाचवू शकत नाही. पण भगवंतांनी त्याची सहायता केली तर तो तत्काळ निघू शकतो. तसंच भक्ताने सुलभ अशा कृष्ण भावनेचा स्वीकार केला पाहिजे आणि आचरण केलं पाहिजे. भक्ती सेवेमध्ये निमग्न राहिलं पाहिजे. तर अशा भक्ताला भगवंत संसार सागरातून त्वरित बाहेर काढतात. आता एखाद्या बाळाचे माता पिता बघा कसे त्याची काळजी घेतात की बाळ सुरक्षित त्यांच्याकडे असतं अगदी. तसंच भगवंत आपल्या भक्तांवरती कृपा करण्यासाठी गरुडावरती बसून येतात. जसं आपण ते चित्र बघितलं होतं ना, गजेंद्र मोक्षाची कथा बघितली होती. किंवा आज मी जे तुम्हाला म्हणजे ह्याच
मेसेज जो हो. टाकलेला आहे आपल्या ह्याचा, त्याच्यातही ते गरुडावरती भगवंत बसून आलेलं चित्र आहे बघा, त्वरित येतात ते. तर श्रीला प्रभुपाद यांनी तात्पर्यामध्ये लिहिलंय की मनुष्याने विविध सकाम कर्म करण्यामध्ये, सकाम कर्म म्हणजे काय लक्षात घ्यायचंय, आपल्या भौतिक लाभ प्राप्तीच्या हेतूने केली जाणारी कर्म किंवा ज्ञानप्राप्तीच्या मागे लागू नये. भगवंतांनी भक्ती करण्यास, भगवंतांची भक्ती जो करतो ना, त्याला हे सर्व लाभ प्राप्त होतच असतात. भक्ताने केवळ भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे, ज्याने त्याला भगवत धामाची प्राप्ती होऊ शकेल. तर या श्लोकामध्ये जे कृष्ण म्हणालेले आहेत, स्पष्टपणे म्हणालेले आहेत की मनुष्याने केवळ कृष्ण भावना भावित भक्तियोगाचं आचरण केलं पाहिजे, ज्याने त्याला जीवनाच्या परमोच्च सिद्धीची प्राप्ती होईल. पुढे 18व्या अध्यायी कृष्ण हेच परत निष्कर्ष सांगताना भगवद्गीतेचं सांगतात बघा, सर्व धर्मान् परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वं सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. म्हणजे काय की मनुष्याने आधी केलेल्या जो पापकर्म केलेली आहे त्याचा विचार करण्याची पण आवश्यकता नाहीये, कारण भगवंत त्याचं पूर्ण दायित्व स्वीकारतात. म्हणूनच मनुष्याने भगवंतांचा आश्रय घेण्यामध्येच त्याचं हित असतं, ज्याने त्याला परमसिद्धी जी म्हटली जाते मनुष्य जीवनाची, ती प्राप्त होऊ शकते. आता 8वा बघूया. हरे कृष्ण. हा. मय्येव मन आधस्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वन्न संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्यावर, पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठायी युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, या 6व्या आणि 7व्या श्लोकावरून आपण समजून घेतलं की कृष्ण भक्ताची पूर्ण जबाबदारी स्वीकारतात, जर का तो भक्तियोगामध्ये संलग्न झाला असेल तर. आणि भक्ताचा अधिकार काय असतो, आपण म्हणतो ना कर्म करण्यावरच आपला अधिकार आहे. तर आपण जेव्हा गुरूंनी आपल्याला सांगितलेल्या नियमांचं पालन करतो, म्हणजे ज्याला आपण वैधी भक्ती म्हणतो, साधना भक्ती म्हटलेली आहे ना, जिथे आपण 16 माळांचा जप करतो, प्रसादच ग्रहण करतो, नियमितपणे भगवद्गीता श्रीमद भागवतमचं पठण करतो. आता हे करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि अशा भक्ताची जबाबदारी कृष्ण घेतात. आता या श्लोकामध्ये आपण भक्ती कशी करू शकतो याबद्दल कृष्णांनी सांगितलेलं आहे. विविध पर्याय आपल्याला कृष्णांनी दिलेत पुढच्या काही श्लोकांमध्ये. तर या श्लोकामध्ये, या 8व्या श्लोकामध्ये कृष्ण अनन्य भक्तीबद्दल सांगतात. आपण जसं म्हटलं अन्य म्हणजे शब्दाची फोड केली तर इतर कोणाची नाही, केवळ माझीच भक्ती म्हणजे अनन्य भक्ती, असं कृष्ण म्हणाले. तर सतत कृष्णांचे विचार अनन्य भक्ताच्या मनात असायला हवे. कृष्णांच्या व्यतिरिक्त इतर कसलाही विचार नाही, म्हणून अनन्य. तर या श्लोकामध्ये कृष्ण भक्तीची ही सर्वोच्च किंवा सगळ्यात श्रेष्ठ पद्धत म्हणून अनन्य भक्तीबद्दल बोलतात. तर ही भक्ती सर्वश्रेष्ठ आहे हे सांगून झाल्यानंतर भक्तीचे वेगळे वेगळे स्तर सांगायला कृष्ण इथे सुरुवात करतात. तर या सर्व भक्तीच्या स्तरामधला सगळ्यात श्रेष्ठ स्तर हा अनन्य भक्तीचा आहे. आता काही जण म्हणतील की भक्ती मार्ग श्रेष्ठ आहे हे आम्हाला समजलं आणि त्यातली अनन्य भक्ती ही सगळ्यात जास्त, सगळ्यात उच्च स्तर आहे. पण सर्वांनाच सगळ्याच वेळी म्हणजे सतत कृष्णांचं स्मरण करता येईलच असं काही सांगता येत नाही. म्हणून मग पुढे वेगळे वेगळे पर्याय दिलेले आहेत पुढच्या श्लोकामध्ये, जे आपण जसं तिथे त्या श्लोकामध्ये जाऊ तेव्हा बघू. तर या 8व्या आणि 9व्या श्लोकामध्ये कृष्ण अनन्य भक्ती म्हणजे आपल्या आंतरिक इंद्रियांचा म्हणजे मन आणि बुद्धी याद्वारे आपण कृष्णांना कसं समर्पित होऊ शकतो, कशी त्यांची भक्ती करू शकतो याबद्दल सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढच्या श्लोकामध्ये 10व्या श्लोकामध्ये बाह्य इंद्रियांचा वापर करून कृष्णांबरोबर कसं जोडून घेऊ शकतो हे सांगितलेलं आहे. कर्मफळाच्या त्यागाच्या द्वारे कसं कृष्णांबरोबर जोडू शकतो हे 11व्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. आणि इतर मग भक्तीचे जे स्तर आहेत ते 12व्या श्लोकामध्ये सांगितलेले आहेत. आता मय्येव मन आधत्स्व म्हणजे अर्जुना माझ्या ठायी तुझं मन स्थिर कर असं कृष्ण म्हणतात. सतत माझं स्मरण ठेव.
आणि मयी बुद्धी निवेशय म्हणजे मी दिलेल्या बुद्धीने तू माझी उपासना कर. बुद्धीने उपासना म्हणजे काय? भगवद्गीतेचं पठण कर आणि हे ज्ञान घेऊन माझ्या प्रतीचं आकर्षण किंवा आसक्ती वाढव. आता हे करत असताना जीवनातील तुझी सर्व जी काही सुख दुःख आहेत त्यांना तू पार करशील, त्यांचा काही तुझ्यावरती परिणाम होणार नाही आणि तू चिंतामुक्त होशील. निवसिष्यसि मय्येव म्हणजे अशा प्रकारे तू जेव्हा सदैव माझ्यामध्ये संलग्न राहशील तेव्हा तू अनन्य भक्ताची स्तर गाठू शकशील. आता ही अनन्य भक्ती आहे. अनन्य भक्ती म्हणजे सतत कृष्णांचं स्मरण राहिलं पाहिजे. आपण मग त्यासाठी जे विविध मार्ग आपल्याला आचार्यांनी सांगितलेले आहेत की जप करणे किंवा कृष्ण कथा ऐकणे, वाचणे, त्याच्यानंतर श्रीला प्रभुपाद किंवा इतर आचार्यांनी जे कृष्ण भक्त आहेत त्यांची पुस्तकं वाचणे, प्रवचन ऐकणे, संकीर्तन करणे, जे काही करू ते कृष्णांच्या संबंधित पाहिजे असं वळण जीवनाला दिलं गेलं पाहिजे. आता एक गोष्ट सांगते, या या श्लोकावरच आधारित ही गोष्ट आहे. यमुनाचार्य नावाचा एक राजा होते दक्षिण भारतामध्ये आणि त्यांची ही गोष्ट आहे. तर हे जे यमुनाचार्य राजा होते हे बालक असल्यापासूनच भक्ती मार्गामध्ये होते आणि त्यावेळी बालक असल्यामुळे त्यांना सर्वजण यमुना म्हणूनच ते ओळखले जात, म्हणजे सर्व त्यांना यमुना म्हणूनच हाक मारत असे. तर हा लहान बालक जरी असला ना तरी प्रचंड बुद्धिमत्ता ह्याच्याकडे होती. आणि त्या काळात बघा राजा असं सभेचं आयोजन करत असे जिथे अनेक विद्वानांना तो आमंत्रण देत असे आणि वाद प्रतिवाद होत असत यांच्यामध्ये कुठल्या तरी विषयावरती. तर हा बालकही असाच एकदा या चर्चेमध्ये भाग घ्यायला गेला आणि अनेक विद्वान आले होते, त्यांना त्यांनी गप्प केलं. तर राजा अतिशय प्रसन्न झाला या यमुनावरती आणि अर्ध राज्य त्याला भेट स्वरूपात दिलं गेलं. आता अत्यंत तरुण वयामध्ये हा यमुनाचार्य, कारण आता अर्ध्या राज्याचा तो राजा झाला ना, त्यामुळे यमुनाचार्य म्हणून त्याला सर्व लोक आता ओळखायला लागले. एवढ्या तरुण वयामध्ये राज्यकारभार चालवण्याची जबाबदारी आता त्याच्यावरती येऊन पडली होती आणि त्यामध्ये तो आता खूप व्यस्त झाला. या यमुनाचार्याचे एक आजोबा होते ज्यांचं नाव होतं नाथमुनी. त्यांच्या हे लक्षात आलं की हा जो आता नातू आहे हा बालक असताना अगदी नियमितपणे हा भक्ती करायचा, म्हणजे भगवद्गीता तो नियमितपणे वाचत असे, श्लोक पाठ करत असे, म्हणत असे. पण आता हा राज्य चालवण्याच्या कार्यामध्ये एवढा व्यग्र झालेला आहे की भगवद्गीता हातात घ्यायला, उचलून घ्यायला पण त्याला वेळ नाही, श्लोक म्हणणं तर दूरच राहिलं. तर या राज्य कारभार चालवण्याच्या कार्यामध्ये हा एवढा मग्न राहिलेला आहे की त्याला आता भगवंतांबरोबरचं जे त्याचं नातं होतं, तो लहानपणापासून तो संलग्न होता, त्याचं त्याला आता पूर्ण विसर पडलेला आहे. आता याला परत कसं नियमितपणे भगवद्गीता वाचण्यासाठी प्रेरित करायचं असा हे आजोबा विचार करू लागले. आता ह्या आजोबांचे म्हणजे नाथमुनींचे एक स्नेही होते, त्यांचं नाव होतं राममिश्र. तर त्यांची मदत घेण्याचं या नाथमुनींनी ठरवलं आणि त्यांना एक दिवस आपल्या घरी बोलवून घेतलं आणि या यमुनाचार्याबद्दल म्हणजे आपल्या नातवाबद्दल किंवा जो राजा होता आता त्याच्याबद्दल त्यांना सगळं म्हणजे काय चिंता वाटत होती हे सांगितलं. आणि नाथमुनी राममिश्रांना म्हणाले की तुम्ही प्रयत्न करून बघाल का की परत ह्याला यमुनाचार्याला आपण भगवत भक्तीमध्ये आणूया. आणि तो केवळ आता राज्य चालवण्याच्या म्हणजे ह्याच्यामध्येच कामामध्ये गरका आहे आणि त्याला भगवद्गीतेचा पूर्णपणे विसर पडलाय, तर तुम्ही माझी मदत कराल का ह्या कार्यामध्ये? तर राममिश्र तयार झाले आणि त्यांनी यमुनाचार्याची राजाची भेट घेण्याची तयारी दाखवली. त्याप्रमाणे ते आता राजवाड्यावरती गेले दुसऱ्या दिवशी आणि तिथे बघितलं की यमुनाचार्याच्या भेटीला आधीपासूनच लोक वाट बघत थांबलेले होते. तर राममिश्र तरीही पुढे गेले आणि जे द्वारपाल होते राजवाड्याचे त्यांना विनंती केली की माझं अत्यंत महत्वाचं काम आहे राजाला भेटणं आणि तुम्ही मला आतमध्ये सोडा. पण ते द्वारपाल म्हणाले की इथे सगळेच लोक महत्वाच्या कार्यासाठीच राजाला भेटायला आलेले आहेत, तुम्हाला मी आता असं आतमध्ये सोडू शकत नाही, थोडा वेळ तुम्हाला थांबावं लागेल. बराच वेळ थांबले पण काही त्यांना दिसेना चिन्ह राजाची भेट व्हायची, तेव्हा ते परत गेले. दुसऱ्या दिवशी परत आले राममिश्र, परत तीच परिस्थिती, तशीच गर्दी त्यांना दिसली. तेव्हा त्यांना समजलं की राजाची भेट या मार्गाने होणं काही शक्य नाही, मला काहीतरी दुसरा उपाय शोधून काढला पाहिजे राजापर्यंत पोहोचण्याचा. आता राममिश्रांनी काय एक युक्ती काढली, तर ते जंगलामध्ये गेले आणि तिथून शोधून त्यांनी ह्या यमुनाचार्याच्या आवडीची म्हणजे हा जो राजा होता त्याच्या आवडीची एक पालेभाजी तोडून आणली. आता राजवाड्याच्या मागच्या बाजूने गेले जिथे राजाच्या भोजनाची तयारी केली जात असते आणि तिथे जाऊन त्यांनी हाक मारली त्या आचार्याला आणि सांगितलं की राजाच्या भोजनासाठी मी ही ताजी पालेभाजी घेऊन आलेलो आहे, तुम्ही ही ताजी पालेभाजी राजाला बनवून वाढा
आणि त्याला खूप आनंद मिळेल. आता राज्यकारभाराचं काम वाढल्यामुळे राजा सतत चिंतेत असतो आणि तुम्ही जेव्हा त्याला ही आवडीची पालेभाजी खाऊ घालाल तेव्हा राजाला खूप आनंद होईल, असं ते राम मिश्र त्या आचार्याला म्हणाले. तर त्या दिवशीपासून ती पालेभाजी राजाला बनवून दिली गेली. म्हणजे आता आपल्या प्लेटमध्ये ती आवडीची भाजी खाऊन राजा खूप, यमुनाचार्य खूप खुश झाला. आणि दुसऱ्या दिवशी राम मिश्र परत ती पालेभाजी घेऊन आला, परत त्याने ती आचार्याला दिली. आचार्याने ती बनवून राजाला वाढली आणि त्या दिवशी राजा अत्यंत आनंदी झाला. असं जवळजवळ एक आठवडा आता चालत राहिलं. रोज राम मिश्र ही भाजी आणून देत असे, आचारी ती बनवून राजाला वाढत असे. आणि अचानक मग राम मिश्रा ही भाजी घेऊन आला नाही. आता आपल्या प्लेटमध्ये, आपल्या ताटामध्ये ही पालेभाजी नाही बघून राजाने विचारणा केली. तर मग राजाला सांगितलं गेलं की एक माणूस जंगलामधून रोज ही पालेभाजी आणून देत असे आणि तो आज काही पालेभाजी घेऊन आला नाही. तर राजाने आपल्या सेवकांना सांगितलं की जर तो परत आला तर त्याला सांगा हवे तेवढे पैसे घे, पण मला ही रोज भाजी आणून पोचवत जा, मला ही भाजी खूप आवडते. 2 दिवसांनी राम मिश्रा आला. सेवकांनी राजाचा निरोप सांगितला त्याला की राजाला ही रोज भाजी तुला पोचवावी लागेल. तर तो म्हणाला ठीक आहे, मी तसं करेन, पण मला तुम्ही राजाची भेट घालून द्या. मग सेवक ह्याला घेऊन, राम मिश्राला घेऊन राजाकडे गेले. राजाने विचारपूस केली, त्याची क्षेमकुशल विचारलं. तर राम मिश्र म्हणाला, मला मी इथे जवळच राहतो आणि तुमच्यासाठी मी राजा नक्की ही भाजी घेऊन येत जाईन तुमच्यासाठी, आणि मला त्याचे काही वेगळे पैसे पण नकोत. पण मला तुमच्याकडे काही खूप महत्वाचं बोलायचंय, पण तेही एकांतामध्ये. आता असं म्हटल्यावरती राम मिश्रने आपले जे राजाला सांगितल्यावरती राजाने आपले जे सेवक होते त्या कक्षामध्ये त्यांना बाहेर जायला सांगितलं. आणि राम मिश्रला विचारलं काय सांगायचंय तुला, तू मला सांगते. तर राम मिश्र राजाला म्हणाला की तुमच्या आजोबांनी तुमच्यासाठी खूप मोठा खजिना ठेवलेला आहे. तर ते ऐकून, आपल्या आजोबांचं नाव ऐकून तो लगेच म्हणाला, तुम्ही माझ्या आजोबांना, नाथमुनींना ओळखता का? तर त्यावरती राम मिश्र म्हणाले, हो चांगलाच ओळखतो मी, त्यांनीच हा खजिना तुमच्यासाठी ठेवलेला आहे. आणि हे ऐकून यमुनाचार्य म्हणाला, कुठे आहे खजिना? माझ्या राज्याला खूप आवश्यकता आहे खजिन्याची. मी लगेच माझ्या सेवकांना तुमच्या बरोबर पाठवतो आणि तो खजिना तुम्ही त्यांना द्या. राज्याला खूप खर्च आहेत आणि हा खजिना मिळाला तर मला खूप मदत होईल. पण राम मिश्र राजाला लगेच म्हणाला की राजा, तुम्हाला स्वतःला यावं लागेल माझ्या बरोबर, मी तुम्हाला तो खजिना दाखवेन, सेवकांना नाही. तर राजा म्हणाला ठीक आहे, मी लगेच माझ्या सेवकांना तशी मग व्यवस्था करायला सांगतो. तर राम मिश्र राजाला म्हणाले की राजा, तुम्हाला माझ्याबरोबर एकटंच यावं लागेल, कुठलाही सेवक बरोबर न घेता, कारण तो खजिना एक रहस्य आहे जे इतर कोणालाही मी सांगू शकत नाही. राजा तयार होतो त्याच्यावरती. आता राम मिश्रच्या बरोबर जायला निघतो. राम मिश्र पुढे आणि त्यांच्या पाठोपाठा राजा, असं ते जाऊ लागतात. आता राम मिश्र भगवद्गीतेचा पाठ करायला सुरुवात करतो, कारण आजोबांच्या, नाथमुनींच्या सांगण्यावरून तो इथे भेटायला आलेला असतो ना. वाटेमध्ये सुरुवात करतो भगवद्गीतेचा पाठ करायला. पहिला श्लोक म्हणतो, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजया. असं करत करत ते पुढे जात असतात. भगवद्गीतेचे श्लोक ऐकत ऐकत राजाही राम मिश्रच्या मागे चालत असतो. चालता चालता एका वृक्षाकडे दोघ जण पोचतात. तेव्हा राम मिश्र हा श्लोक म्हणतात, मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिम निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वन संशयः. माझं पुरुषोत्तम भगवंतावरती अर्जुना तू आपले मन स्थिर कर, आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर आणि अशा रीतीने निस्संदेह सदैव तू माझ्यामध्ये वास करशील. आता हा श्लोक राजा ऐकतो आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तिथेच वृक्षाखाली तो बसतो आणि राम मिश्रला म्हणतो की हा माझा सगळ्यात आवडता श्लोक होता. भगवद्गीतेतील श्लोक मी रोज लहानपणी वाचत असे नियमितपणे, मी कित्येक अध्याय पाठ केले होते, पण राजा बनल्यानंतर या वेळेच्या अभावी मला हे काही करणं जमेना, हे सगळं माझं सुटलं होतं. पण आता हा श्लोक तुम्ही माझ्या समोर म्हणालात आणि मला कृष्णाची तीव्रतेने खूप आठवण येते. आता आता मला काही नको, मी राजाच्या पदावरून मी निवृत्त होणार असं ठरवलेलं आहे. आणि तुम्ही हा श्लोक म्हटल्यावरती माझ्या बुद्धीमध्ये परिवर्तन झालेलं आहे, मला खजिना पण नको, मला ठेवा तुमच्याचकडे. तर राम मिश्र म्हणाले की नाही, असं नाही राजा, हा खजिना तुमच्यापर्यंत सुपूर्त करणं हे माझं कर्तव्य आहे, मग तुम्ही ठरवा त्याचं काय करायचं ते. राजा म्हणाला ठीक आहे. त्यांच्या बरोबर तो आता जाऊ लागला पुढे.
पण आता एक परिवर्तन त्याच्यामध्ये आलेलं होतं आणि मनात तो हाच विचार करत होता की मी राजा बनलो खरं, पण मला हा पूर्ण जो माझा कृष्णांच्या बरोबरचा संबंध होता, जे मी भक्ती मार्गामध्ये संलग्न होतो आणि ते सगळं विसरून गेलो आणि कशामध्ये अडकलो, माझा वेळ मी वाया घालवत होता, भगवंतांचं स्मरण पण मला आलं नाही. आज हा राममिश्र जर का माझ्याकडे आला नसता तर पुढचं सगळं जीवन मी असंच व्यतीत केलं असतं. आता राममिश्र रस्त्यामध्ये राजाला त्या खजिन्याबद्दल सांगत तिथपर्यंत घेऊन गेला. राममिश्र म्हणाला की हा अत्यंत मौल्यवान खजिना आहे राजा, 7 द्वार पार करूनच या खजिन्यापर्यंत पोहोचता येतं आणि ही द्वार पार केली तर तिथे एक सर्प आहे, तो त्या खजिन्याची सुरक्षा करतो आहे आणि असंच हा खजिना कोणाला मिळू शकत नाही. असं करता करता आता श्रीरंगमच्या मंदिरापर्यंत राजाला घेऊन जातो हा राममिश्र, जिथे 7 द्वार आहेत. भगवंतांचं दर्शन, भगवान रंगनाथांची तिथे अनंत शेषावरती पहुडलेले जे विराजमान आहेत ते विष्णूच म्हणतात त्यांना, तर त्यांचं दर्शन तेव्हा होतं. तर राम मिश्र या राजाला घेऊन आता तिथपर्यंत जातात आणि राजाला म्हणतात त्यांच्याकडे दाखवून की हा बघा तो राजा खजिना भगवान रंगनाथ. मग तिथे ते प्रार्थना म्हणतात, शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगन सदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिर्विद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. आता ही प्रार्थना बोलत असताना राम मिश्र राजाकडे बघतात आणि राजा भगवंत रंगनाथ यांचं ते दर्शन करत असतात. भगवान रंगनाथाचं दर्शन घेऊन त्याच क्षणी त्या राजाच्या अंगावरती रोमांच उभे राहतात, अष्टसात्विक भाव त्याच्यामध्ये प्रगट होतात, अश्रू वाहू लागतात, कंप सुटतो शरीराला, घसा कोरडा पडतो आणि राजा बेशुद्ध होऊन पडतो. आता काही वेळाने शुद्धीवर येतो राजा, तेव्हा राजा ठरवतो की आता मी इथेच राहणार, भगवान रंगनाथांच्या सेवेमध्ये राहणार, इतर कुठेही जाणार नाही. आणि राममिश्राला आनंद होतो, कारण त्या मोहिमेवरच ते आलेले असतात ना, की राजाला परत भगवंतांची आठवण करून द्यायची, की जे विस्मरण झालं होतं ते नातं परत भगवंतांच्या बरोबर त्याला जोडून द्यायचं. तर भौतिकामधल्या आसक्तीमुळे भगवंतांचा विसर पडलेला होता राजाला, यमुनाचार्याला, पण आता परत एकदा तो योग्य मार्गावरती स्थित झाला. तर जशी ही यमुनाचार्यासाठी हे राममिश्र होते, ज्यांनी भगवंतांच्या ह्या विसरलेल्या नात्याची आठवण करून त्याला दिली, तसंच बघा श्रीला प्रभुपाद आहेत, ज्यांनी त्यांची प्रवचन म्हणा किंवा पुस्तक म्हणा, यातून हाच संदेश आपल्याला दिला आहे की मन आणि बुद्धीने आपण कृष्णांच्या बरोबर आपल्याला जोडून घेतलं पाहिजे. मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धिम निवेशय, हे कृष्ण आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. ही आता सर्वोच्च, जेव्हा मन आणि बुद्धी कृष्णांमध्ये गुंतली तर तेव्हा बघा त्याच्यावरून कनिष्ठ असलेली इंद्रिय ही काही करू शकत नाही, कारण शेवटी काय, भौतिकाची आसक्ती ही इंद्रियामधून सुरुवात होते. मन त्याचं चिंतन करतं आणि मग बुद्धी त्याच्यावरती कृती करण्यामध्ये योजना आखते. तर ज्या वेळेला मन आणि बुद्धी भगवंतांच्याकडे समर्पित होतात तर त्यावेळेला मग इंद्रिय काही करू शकत नाही आणि आपण सहजपणे त्या मार्गावरती प्रगती करू शकतो. तर ही अनन्य भक्तीबद्दल जे कृष्ण बोललेले आहेत ना या अध्यायामध्ये, ही अशी आहे म्हणजे की कृष्णांचं सतत स्मरण होत राहिलं पाहिजे. ही कृष्णांना जी अनन्य भक्ती जे कृष्ण म्हणतात ती सर्वात प्रिय आहे. आता सर्व वृंदावनवासी बघा जे कृष्णांचे अनन्य भक्ती करत असत, गोप सवंगडी आपण ती चित्र बघतो ना, ती सगळे असे गोल करून बसलेले आहेत, काही भोजन घेऊन येतात आणि वनभोजन करत असतात. तर भोजनाची वेळ झाली की आपले डबे उघडून, शिदोरी उघडून पहिला घास ते कृष्णांना देत असत. आपल्याला कितीही भूक लागो, पहिला घास ते कृष्णांनाच द्यायचे आणि कृष्णही त्यांनी जे काही आणलेलं असेल ते त्या बालगोपालांना देत असे. म्हणजे एवढं त्यांचं परस्पर प्रेम होतं एकमेकांच्या वरती. आणि संध्याकाळी सर्व हे घरी परतत असत आपल्या वासरांना घेऊन आणि घरी पोचल्यावरती घरामध्ये पोचल्यानंतर पण आपल्या आईला, आपल्या वडिलांना कृष्णांच्याच गोष्टी ते हे सर्व सांगत असत. कृष्णाने असं केलं, कृष्ण असं म्हणाला, एवढे ते कृष्णमय होते. कृष्णाला सोडून आपापल्या घरी जाताना त्यांना अत्यंत वाईट वाटत असे की कधी एकदा रात्र संपते, कधी जाऊन आपण सकाळी परत कृष्णाला भेटतो, असं त्यांना वाटत असे. आणि पहाट होताच म्हणजे यांची झोप मोडून हे सरळ तिथे कृष्णाला भेटावं यासाठी ते त्याच्या घराच्या आसपास जात असत. पण यशोदा मातेची त्यांना भीती वाटत असे, कारण जरी यशोदा माता दरवाजा उघडून आतमध्ये घेणार नाही, म्हणणार कृष्ण खूप दमलेला आहे, त्याची झोप पूर्ण होऊ दे, तर हे काय करत असत, कोणी कृष्णाच्या घराच्या जवळ झाडावरती लपून बसे, कोणी कुठल्या फांदीच्या मागे लपून बसत असे आणि वेगवेगळे पक्ष्यांचे आवाज काढत असे.
तर आता हे गोपबालकांना हे सगळं माहिती होतं की कृष्णांपर्यंत पोचायला माता यशोदा दरवाजा उघडणार नाही, पण आम्ही या घराजवळ कृष्णाच्या गेलो, खिडकीजवळ गेलो, झाडामागे लपून वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज काढले, तर कदाचित असं होईल की तो आवाज ऐकून कृष्ण उठेल. आणि हे वेगळे वेगळे आवाज ते काढत असत. आणि यशोदा मातेलाही आश्चर्य वाटे की एवढ्या पहाटे काय पक्षी किलबिलाट करतायत, कुठला हा पक्षी, यापूर्वी असा आवाज कधी ऐकलेलाच नाही, आणि कृष्ण तर झोपलाय आणि केवढे आवाज काढतायत मोठमोठ्याने पक्षी. तर असे हे गोपबालक होते, त्यांना कृष्णांची एवढी आठवण यायची की त्यांच्यापासून क्षणभरही दूर राहणं हे त्यांना अवघड वाटत असे. लवकरात लवकर आपली कृष्णांची भेट व्हावी यासाठी ते अशा वेगळ्या वेगळ्या युक्त्या करत असत. तर ही झाली अनन्य भक्ती. तेच आपल्याला कृष्णांनी सांगितलं की अनन्य भक्तीमध्ये असलेला भक्त कृष्णांच्या बरोबर साक्षात संबंध जोडलेला असतो, त्यामुळे तो दिव्य स्तरावरती स्थित असतो, कारण तो कृष्णांच्या बरोबर सतत जोडलेला असतो, कृष्णमयी जीवन जगत असतो. कृष्णांच्या व्यतिरिक्त तो कसला विचारही करत नाही, कुठलं कार्य करत नाही, कुठली कृती करत नाही, पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो. आणि कृष्ण म्हणतात असा भक्त माझ्या ठाई वास करतो आणि तो मला अत्यंत प्रिय असतो. तर ही अनन्य भक्ती जो भक्तीचा सगळ्यात उच्च म्हणजे श्रेष्ठ स्तर सांगितलेला आहे. आता ज्यांना ही अशा प्रकारची अनन्य भक्ती करणं शक्य नाही, म्हणजे आपल्यासारखे लोक बद्ध जीव जे म्हणतात ना की नाही आम्हाला हे एवढं गोकुलवासियांच्या सारखं सतत स्मरण करणं काही कृष्णांचं शक्य नाही, त्यांना वेगवेगळे भक्तीचे पर्याय कुठले हे आता 9व्या श्लोकापासून आपल्याला सांगितलेलं आहे. तर आज आपण इथे थांबूया का? मग पुढचाही श्लोक आपण एकत्र घेऊ, कारण तो पुढचा म्हणजे वेगळा विषय सुरू होतो. बर. अनन्य भक्तीपर्यंत आपण आज समजून घेऊ, हो किंवा घेऊही शकतो, म्हणजे एखादा श्लोक पाहिजे तो होईल, पण तरी त्याला 20 मिनिटं वगैरे लागतील, कारण ते मोठे आहेत जरा श्लोक समजून घ्यायला. हा, चालेल, तर इथे एक आपण, चालेल, हा, एक चालेल. एक चालेल का? हो हा मग चालेल, चालेल. आपण हा घेऊया ना, एक घेऊ, मग 9वा घेऊ आणि 9वा करून थांबूया. गोष्ट पण सांगा. हा, आता कुठली, आता तुम्ही सांगायची पुढच्या वेळेला. हा, चालेल. आपण चालेल चालेल. 12व्या अध्यायामध्ये असं करूया की एक एक भक्ताची गोष्ट आपण हा, ऐकूया. हो चालेल की. हम्म. आता हा 9वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अथ अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. हरे कृष्ण. वाचू का मी पुढचं? हा, वाचा वाचा. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यास असमर्थ असशील तर भक्तियोगाचे नियामक तत्वाचा पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता या 8व्या श्लोकामध्ये अनन्य भक्तीबद्दल कृष्ण बोलले, म्हणजे मन आणि बुद्धी माझ्यामध्ये स्थिर कर. मन स्थिर कर म्हणजे काय? माझं स्मरण कर. आणि बुद्धी हम्म. स्थिर कर म्हणजे काय? मनन कर त्याच्यावरती. हम्म. आता कृष्ण म्हणतायत जर कोणाला त्याचं मन माझ्या ठाई स्थिर करणं जमत नसेल तर हम्म. भक्ती योगाच्या नियामक तत्वांचं पालन कर, याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे या श्लोकामध्ये. आणि हाच मार्ग आपल्याला श्रीला प्रभुपादांनी सांगितलेला आहे, ज्याला अभ्यास योग म्हटलं जातं. हम्म. अभ्यास योग म्हणजे कुठला अभ्यास सांगितलेला आहे? तो 16 माळांचा जप करायला आपल्याला प्रभुपाद सांगतात, भक्तीच्या 4 नियमांचं पालन करायला सांगतात, मंदिरामध्ये श्री विग्रहांचं दर्शन करण्यासाठी सांगतात, भगवंतांना अर्पण केलेलं अन्नच प्रसाद म्हणून खा असं सांगतात, भगवंतांना फूल अर्पण करा, तुम्ही कथा श्रवण करा, कथा सांगा, म्हणजे जे काही करायचं ते कृष्णांच्या साठी करा. आता हे भक्तीचे नियामक तत्व जी आपल्याला सांगितलेली आहेत बघा, मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, नशा करायची नाही, अवैध संबंध ठेवायचं नाही, हे करू नका असं सांगितलेलं आहे, ज्याला भक्तीमधले डोंट्स म्हणूया आपण. मग काय करा याच्याबद्दलही श्रीला प्रभुपाद यांनी, ज्याला डूज म्हणतात, तेही सांगितलेले आहेत. हम्म. आता ज्यांची प्रगती अनन्य भक्ती या स्तरापर्यंत झालेली नाही त्यांच्यासाठी हा अभ्यास योगाचा मार्ग सांगितलेला आहे. आता अनन्य भक्ती म्हणजे मन आणि बुद्धी हे दोन्ही सदैव कृष्णांच्या वरती त्या भक्ताचं स्थिर आहे. हे कधी शक्य आहे? जेव्हा भक्त पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेला आहे, शुद्ध भक्त आहे, कृष्णांच्या प्रती प्रेम भक्ती या स्तरापर्यंत त्याची प्रगती झालेली, एवढा तो उन्नत आहे. पण जो या स्तरापर्यंत उन्नत झालेला नाहीये, तर त्याला तिथे पोचण्यासाठी, अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत पोचण्यासाठी हा अभ्यास योग सांगितलेला आहे.
हम्म. बद्ध जीव कसा असतो? इंद्रिय तृप्तीकडे अर्थातच तो आकर्षित असतो. भौतिकाचं आकर्षण त्याच्यावरती असतं, प्रभाव असतो. त्यामुळे त्याची इंद्रिय दूषित असतात. आणि जेव्हा इंद्रिय ही कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित केली जातात तेव्हा त्यांचं शुद्धीकरण होतं. आणि इंद्रिय शुद्ध झाल्या की मग कृष्णांच्या बरोबर संबंध जोडणं हे सहज शक्य होतं. अशुद्ध इंद्रिय कृष्णांकडे जोडून घेण्याचा विचारही करू शकत नाहीत. अशुद्ध इंद्रिय केवळ इंद्रिय तृप्तीची वेगवेगळी साधनं आणि योजना शोधत राहतात. आता या इंद्रियांना शुद्ध करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे जे इंद्रियांचे स्वामी आहेत, जे आपण म्हणतो ऋषिकेश. ऋषिक म्हणजे हम्म. इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी. त्यांच्या सेवेमध्ये इंद्रियांना नियोजित करणं. ऋषिकेन ऋषिकेश सेवनम भक्तिरुच्यते, हे भागवतम मध्ये म्हटलेलं आहे. तर इंद्रिय जेव्हा संलग्न झाली भक्ती सेवेमध्ये कृष्णांच्या, की मग त्यांचं शुद्धीकरण होतं. आणि जसं जसं शुद्धीकरण होतं तशी भक्त उन्नती करतो. क्रमशः तो शुद्ध प्रेम किंवा अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत पोहोचू शकतो. आता बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये कृष्णांच्या विषयी प्रेम असतं, कारण शेवटी कसं आहे, हा आपला आत्मा कृष्णांचा अंश आहे. पण या भौतिक प्रकृतीच्या प्रभावाने आपण दूषित झालेलो आहे आणि सतत इंद्रिय तृप्तीच करत राहिल्याने कृष्णांबद्दलचं हे प्रेम जागृत होत नाही. कारण केवळ इंद्रिय तृप्तीमध्येच आपण अडकून राहतो, भौतिकाबरोबरच अतिशय आसक्त होतो. हम्म. भौतिकापासून थोडंसं अलिप्त होऊन जेव्हा भक्ती सेवेमध्ये आपण स्वतःला जोडून घेतो तेव्हा हे कृष्णांच्या बद्दलचं जे स्वाभाविक प्रेम आहे ना, ते हळूहळू पुनर्जागृत होतं. जसं अग्नीचं उदाहरण आपण नेहमी घेतो बघा, विझत आलाय अग्नी, पण त्याच्यावरती हवा घातली, धूर बाजूला केला की अग्नी पुनर्प्रज्वलित होतो. तसंच हे आपलं स्वाभाविक जे प्रेम असतं कृष्णांच्या बद्दलचं ते पुनर्जागृत करू शकतो. ज्यासाठी जो मार्ग सांगितलेला आहे ते म्हणजे आपल्याला गुरूंनी दिलेलं हे नियामक तत्वांचं पालन करणं, अभ्यास योग. तर जसं श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की 16 माळांचा जप केला पाहिजे, त्यांच्या पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे, मंदिरामध्ये अर्चविग्रहांचं दर्शन केलं पाहिजे, अर्चविग्रहांची सेवा केली पाहिजे, नियमितपणे भगवद्गीता, श्रीमद भागवतम या ग्रंथांचं श्रवण केलं पाहिजे. आणि कृष्णांच्या साठीच जो आपण अन्न तयार करतो त्यांना भोग लावूनच मग तो प्रसाद म्हणून ग्रहण केला पाहिजे. आता ही जी भक्तीची नियामक तत्व आहेत, मांसाहार करायचा नाही, ज्याने आपण म्हटलं करुणा नष्ट होते, किंवा जुगार किंवा अवैध मार्गाने अर्थार्जन करायचं नाही, नशा करायची नाही कुठल्याही प्रकारची, आणि विवाहाच्या बाहेर संबंध ठेवायचे नाही. आता बघा, आता सध्याच्या म्हणजे कलियुग जसं जसं प्रगत होत आहे, ऍडव्हान्स होत आहे, आपण अशा काळामध्ये राहतो जिथे प्रत्येक जण आजकाल आपल्या स्वातंत्र्याबद्दल बोलत असतो. मुलांना पण आई वडिलांचं ऐकायचं नसतं. तरुण मुलं मुली एकमेकांमध्ये मिसळण्याचं स्वातंत्र्य त्यांना हवं असतं आणि तशी परिस्थिती पण आपल्याकडे आहे. म्हणजे सर्वत्र कोणालाही बंधन पाळणं विशेष आवडत नाही. म्हणजे अशी पिढीच तयार झालेली आहे ज्यांच्यावरती पाश्चात्य म्हणा देशांचा प्रभाव आहे. जस्ट ईट ड्रिंक अँड बी मेरी असं म्हणतात ना, तसं कुठलंही बंधन नको असतं. हे करू नका, ते करू नका असं कोणाला सांगितलं तर ते आवडत नाही. म्हणजे मुलांनाही जर का आई वडिलांनी सांगितलं, शिक्षकांनी सांगितलं काही करू नका, तर ते त्यांना आवडत नाही सांगितलेलं. आम्हाला आमच्या मनाजोगं जे आवडतं ते करू द्या असं त्यांचं म्हणणं असतं. आता या स्वातंत्र्याचा परिणाम काय होतो? तर बघा, रस्त्यावरचा कुत्रा असतो ना, ज्याचा कोणी मालक नाही, पूर्ण स्वतंत्र येतो, मग केव्हाही तो कुठेही जाऊ शकतो, भटकू शकतो. कोणी त्याला दगड मारला पायाला, त्याला लागतं, जखम होतं, पण तेव्हाही त्याची जखम दुखणं बरं करणारं कोणी नसतं. आता कधी कुठली म्हणजे कॉर्पोरेशनची गाडी पकडणारी येऊन त्याला उचलूनही घेऊन जाऊ शकते, कारण त्या कुत्र्याला मालक नसतो. पण ज्या कुत्र्याचा बघा मालक असतो त्याला ह्या गोष्टींचा सामना करावा लागत नाही. तो घरामध्ये सुरक्षित असतो, त्याच्या खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष दिलं जातो, तो गाडीनेही बाहेर फिरायला जातो. म्हणजे मालक त्याच्यासाठी ही सर्व व्यवस्था त्याची करून देतो. आता सर्व बद्ध जीव बघा, कृष्ण कसे आहेत? ब्रह्मांडाचे स्वामी म्हणतो आपण. मग आपल्याला सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा ते इथे करतात भौतिक जगामध्ये. पण आपण या भौतिक जगामध्ये कुठल्या गोष्टीकडे अत्याधिक आसक्त होतो? तर इंद्रिय तृप्तीमध्ये. बघा, वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात जिथून आपल्याला कृष्णांचा विसर पडतो. काही जण मांसाहार, नशा, अवैध संबंध ह्याच्यामध्ये तर असतातच, पण कित्येक लोक बघा उशिरापर्यंत झोपतात, म्हणजे तमोगुण ज्यांना म्हटलेला आहे, आळशी असतात, बेजबाबदार असतात. त्यांना या गोष्टी सोडायला जरी सांगितल्या, मांसाहार म्हणा किंवा नशा म्हणा, तर त्यांना जमत नाही. चुकीच्या गोष्टी करण्याकडे त्यांचा मनाचा अधिक
कल असतो आणि योग्य गोष्टी करणं त्यांना आवडत नाही. पण कृष्ण आपल्याला सांगतात की या चुकीच्या गोष्टीकडे असलेली आपली आसक्तीच आपल्याला सोडायला हवी, तमोगुणाचा प्रभाव आपल्यावरती कमी करायला हवा. आसक्ती आणि अनासक्ती याच्यापासून मुक्त असणारा मनुष्य या स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांच्या नुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असू शकतो. हे दुसऱ्या अध्यायामध्ये आपण शिकलो होतो, सीताधीर मुनींची जेव्हा लक्षणं आपण शिकलो त्यावेळेला. मग इथे महत्वाचं समजून काय घ्यायचंय की मनुष्य कृत्रिम पद्धतीने आपल्या इंद्रियांचं नियंत्रण करू म्हणजे थोडा काळ करू शकेल, जो अष्टांग योग म्हटलेला आहे. जोपर्यंत त्याची इंद्रिय भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न होणार नाहीत, तोपर्यंत कोणत्याही क्षणी ही इंद्रिय परत आपल्या विषयांकडे आकृष्ट होण्याची शक्यता असते आणि परत त्याचं पतन होऊ शकतं. कारण इंद्रिय जरी संयमित झाली ना, तरी इंद्रियांची त्यांच्या विषयांकडे असलेली ओढ थांबत नाही, कधीही थांबत नाही. समोर तसा विषय आला तर इंद्रिय आकृष्ट होतात. आता म्हणजे कोणी ठरवलं की डोळ्यांनी कानांनी काही मी वाईट ऐकणार नाही, बघणार नाही, थोडा काळ ते करूही शकेल. पण जोपर्यंत डोळ्यांनी तो अर्चविग्रहांचं दर्शन करणार नाही, कानाने कृष्णांचं कीर्तन ऐकणार नाही, तोपर्यंत त्याच्या पूर्वस्थितीमध्ये पतन होण्याची त्याची शक्यता असतेच. म्हणजे मांसाहार जरी करायचा नाही असं ठरवलं तर काही काळ तो न करता राहू पण शकेल. पण जोपर्यंत तो कृष्णांना अर्पण केलेलं अन्न प्रसाद म्हणून ग्रहण करणार नाही, तोपर्यंत मांसाहाराकडे वळण्याची त्याची जी शक्यता आहे ना, ती राहते. म्हणजे इंद्रियांना केवळ इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश जे आहेत त्यांच्याद्वारेच आपण नियंत्रणामध्ये ठेवू शकतो. जिथे शिस्त आहे, जिथे नियम पाळले जातात, तिथे यश पण मिळतं बघा विद्यार्थ्याला. जसं आपण घरातल्या गॅसचं उदाहरण घेतो ना, सिलेंडरला रेग्युलेटर लावलेला असतो बघा. म्हणजे त्या रेग्युलेटरच्या द्वारे तेवढाच तो गॅस त्या ट्यूब मधून आपल्या बर्नर पर्यंत येतो. आणि तो रेग्युलेटर नसेल तर खूप गॅस येईल, ज्याने विस्फोट पण होण्याची आणि प्रचंड नुकसान होण्याची शक्यता असते. किंवा पतंगाचं उदाहरण घेतो, आकाशात उडवताना फिरकी असते ना, त्या फिरकीच्या द्वारे त्या मांजाला ढील दिली जाते. आता मांजा म्हणजे फिरकीच्या शिवाय मांजा पतंगासकट सोडून दिला तर तो कुठेही जाईल, नियंत्रणाच्या भरकटेल. बाहेर जाईल. हा, भरकटेल. म्हणून तर नियंत्रण महत्वाचं आहे. आणि असा नियंत्रणाखाली असलेला पतंग भरारी पण घेतो आणि नाहीतर तो कुठेही झाडामध्ये अडकून जाईल. तर हा. आपल्या जीवनातही हे नियंत्रण असणं हे खूप महत्वाचं आहे. रेग्युलेशन, तेव्हाच आपण ऊर्ध्व प्रगती करू शकतो. आता बागेमध्ये काम करताना माळी बघा, झाडांची छाटणी करतो, ती अशी छान पार्कमध्ये वगैरे ती शेप दिलेला असतो, आकार, ती नियंत्रणात ठेवलेली असतात. अन्यथा ते झाड कसंही वेडं वाकडं वागून त्या बागेची शोभा पण घालवतं. तर माळी जसं योग्य प्रकारे सर्व झाडांची वाढ नियंत्रित करतो, तेव्हा ती झाड म्हणजे ती बाग अतिशय सुंदर दिसते. तसंच जेव्हा या इंद्रियांच्या इच्छा आपण समजून घेतो ना, की इच्छा कधी शमत नाहीत बघा. ही आग कशी आहे, या आगीमध्ये तेल घालण्यासारखं आहे असं आपण म्हटलं, की इंद्रियांचे विषय किंवा इंद्रियांच्या इच्छा पुरवणं. तर जेवढ्या त्या पुरवल्या जातात तेवढीच ती आग भडकते आणि अनिर्बंध जीवन मनुष्य जगू लागतो. तर या इंद्रियांना नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी आपल्याला जे नियम सांगितलेले आहेत त्यांचं पालन करण्याचं महत्व आहे. इंद्रिय नियमनाला इथे खूप महत्व दिलेलं आहे. आणि इंद्रियांनी काहीच करायचं नाही असं नाही, पण इंद्रियांना जेव्हा कृष्णांच्या बरोबर जोडून आपण कार्य केल्याने आपण म्हणजे आपण नियंत्रणाखाली राहू शकतो. आपली इंद्रिय, जसं मांसाहार करायचा नाही हे आपल्याला सांगितलंय, पण काहीच खायचं नाही असं सांगितलंय का? तर नाही. कृष्णांना अर्पण करून प्रसाद म्हणून आपण उत्कृष्ट अन्नाचा आस्वाद घेऊन आनंदी राहू शकतो, हे आपल्याला सांगितलंय. जुगार म्हणजे अवैध मार्गाने अर्थार्जन करायचं नाही, पण प्रामाणिकपणे दुसऱ्याला न फसवता आपण पैसे कमवू शकतो, हे आपल्याला सांगितलंय. आणि अर्थार्जनाचा काही भाग आपल्याला कृष्ण सेवेत द्यायला सांगितलाय. आता नशा करायची नाही, म्हणजे दारू किंवा तसे नशेचे जे पदार्थ आहे त्यांचं सेवन करायचं नाही. पण दूध आहे, फळांचा रस आहे, अशा स्वादिष्ट फळांचा पर्याय आपल्याला म्हणजे आपल्याला शक्य आहे हे ग्रहण करणं. अनिर्बंध संबंध स्त्री पुरुषांनी ठेवू नये असंही सांगितलंय. विवाहाबाहेर संबंध ठेवू नये आणि विवाह करून संयमित जीवन जगायचं हेही सांगितलेलं आहे. भौतिक जगामधले जे काही विषय असतात बघा इंद्रिय तृप्तीचे, हे तुच्छ स्वरूपाचे आहेत आणि निम्न प्रतीचे आहेत. हे आणि यापासून मिळणारा जो आनंद असतो ना, तोही तात्पुरता स्वरूपाचा असतो. जेव्हा आपण दुसऱ्या अध्यायामध्ये जेव्हा शिकलो बघा, की या इंद्रिय हे जे सर्व विषय असतात हा निम्न स्वाद आहेत. 59वा श्लोक आहे. मीनल माताजी आहेत का? हो, आहे आहे. हा, हो, वाचता आहे. तुम्ही श्लोक, हो, दुसऱ्या वाचते. अध्यायातला दुसऱ्यातला 59वा श्लोक. हा, वाचते. हा.
एक मिनिट जरा. हा हा. विषया, हरे कृष्ण. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. त्याचा अर्थ त्यांनी अनुवाद पण सांगितलंय, वाचा. हा. देहधारी जीवात्मा जरी इंद्रियोपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रियांविषयाबद्दलची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी कार्ये थांबविल्यास तो चेतनेमध्ये स्थिर होतो. त्याचं तात्पर्य पण हा पुढचं वाचू का? हा वाचा बरं, थोडस वाचा. तात्पर्य, मनुष्य जोपर्यंत दिव्य स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीपासून पूर्णपणे परावृत्त होऊ शकत नाही. विधी विधानांद्वारा इंद्रियोपभोगापासून निवृत्त होण्याची पद्धती ही काहीशी रोगी मनुष्याने विशिष्ट खाद्यपदार्थांपासून पथ्य पाळण्याप्रमाणे आहे. पण रोग्याला अशी बंधनेही आवडत नाहीत आणि त्याची खाद्यपदार्थांमधील रुचीही नाहीशी होत नाही. त्याचप्रमाणे अष्टांग योगासारखे काही आध्यात्मिक मार्ग, ज्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान इत्यादी येतात, हे ज्या व्यक्तींना श्रेष्ठ ज्ञान नाही अशा अल्पबुद्धी लोकांसाठी आहे. परंतु आपल्या कृष्ण भावनेच्या प्रगतीत ज्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांच्या अप्रतिम सौंदर्याची गोडी चाखली आहे त्याला निर्जीव भौतिक गोष्टींविषयी मुळीच गोडी राहत नाही. म्हणून जीवनातील आध्यात्मिक प्रगतीपथावरती असणाऱ्या अल्पबुद्धी नवसाधक व्यक्तींसाठी बंधने असतात. परंतु अशी बंधने जोपर्यंत एखाद्याची कृष्ण भावनेमध्ये वास्तविक गोडी निर्माण होत नाही तोपर्यंतच केवळ चांगली आहेत. जेव्हा एखादा खऱ्या अर्थाने कृष्ण भावना भावित होतो तेव्हा त्याची आपोआपच अशा निरर्थक गोष्टींमधील गोडी कमी होते. म्हणजे तो स्वतःच्या इच्छेनेच प्रलोभनांपासून लांब होतो. लांब होतो, कारण त्याने नियोजन आपली इंद्रिय कुठे नियोजित केली? कृष्णांच्या बरोबर. म्हणजे कृष्णांनी सहायता केली आता हे रेग्युलेशन त्याला मिळावं म्हणून. हो. हा, तर जेव्हा म्हणजे भौतिक जगातील तुच्छ अशा निम्न प्रतीचा आनंद देणाऱ्या गोष्टींपासून आपल्या इंद्रियांना आपण उच्च रसाचा आस्वादन करण्याकडे घेऊन गेलो म्हणून परम दृष्ट्वा निवर्तते असं म्हटलेलं आहे. भौतिक इंद्रिय तृप्तीचे विषय कसे आपण म्हटलं, तात्पुरते आनंद देणार आहेत आणि कर्मबंधनात अडकवणार आहेत. तर त्यामुळे इंद्रियांना भौतिक विषयांपासून हळूहळू अलिप्त करून कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित करायचं, म्हणजे कृष्ण भावना भावित जीवन जगायचं. आणि ही कृष्ण भावनाच आपल्याला शाश्वत आनंद देणारी आणि मोक्षदायक आहे. आता ही नियामक तत्व जे आपण आता हे तात्पर्यामध्ये वाचलं, किंवा हे नियम पाळून क्रमशः आपण स्वतंत्र होत असतो बघा खऱ्या अर्थाने. ज्याला आपण स्वातंत्र्य समजतो आहोत, की काहीही खा, कसंही जगा, कसेही पैसे कमवा, कुठेही खर्च करा, कोणाबरोबरही संबंध ठेवा, हे खरं तर आपल्याला बंधनात अडकवतंय. म्हणजे दुसऱ्या शब्दांमध्ये कृष्णांचा विचार न करता केवळ आपण आपल्या इंद्रियांची तृप्ती जर का केली तर ते स्वातंत्र्य नसून आपल्यासाठी आपण बंधन तयार करतोय. पण आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनानुसार जेव्हा आपण या नियामक तत्वांचं, विधिविधानांचं पालन करतो तेव्हा आपल्या इंद्रियांचं शुद्धीकरण होतं. कारण इंद्रिय आता कृष्णांच्या बरोबर किंवा त्यांच्या सेवेत जोडली गेल्याने साधक क्रमशः उन्नती करतो आणि तो मग प्रेमभक्ती किंवा अनन्य भक्तीच्या स्तरापर्यंत प्रगती करू शकतो. पण ही कृष्णांबरोबर जोडून घ्यायची इच्छा ही त्या जीवाला असायला हवी. म्हणजे इच्छाच नसेल तर हे शक्य होणार नाही. म्हणून कृष्ण म्हणतात, आधी पण माझ्या मते तो दुसऱ्या अध्यायातलाच श्लोक आहे बघा, माम इच्छा आप्तुम धनंजय, म्हणजे मला प्राप्त करण्याची इच्छा तुझ्या ठाई उत्पन्न कर अर्जुना, हे कृष्णांनी सांगितलेलं आहे. कारण हे स्वातंत्र्य कृष्ण जीवापासून कधीही हिरावून घेत नाहीत. स्वातंत्र्य नेहमी जीवाकडे, त्याचा उपयोग करायचा का दुरुपयोग करायचा हे तो जीव ठरवतो. तर इथे आता आपण आज थांबूया. म्हणजे समजलं ना, म्हणजे तसे श्लोक हो हो. समजायला सोपे आहेत.